धावसंख्या वाढते, धावसंख्या होती 25. अजून 4 चेंडू शिल्लक आहेत षटकातले. सुभाष, लेफ्ट टू सुभाष आणि पुन्हा एकदा दिशाहीन चेंडू जातो, पण त्यांचा वाईटचा इशारा. अवांतर धाव, धावसंख्या वाढते, धावसंख्या होती 26. तिसरा चेंडू निलेश, लेफ्ट सुभाष काय करतोय या चेंडूवर आणि पुन्हा एकदा उंच भिरकावलाय, परंतु आता मात्र क्षेत्ररक्षक हजर आणि आता बाद होतो तो सुभाष. धन्यवाद. पहिल्या 2 चेंडूवर षटकार आणि चौकार मारून नंतर एक अवांतर धाव आणि आता मात्र झेल बाद करून तंबूचा रस्ता दाखवतो निलेश सुभाषाला. एक 17 धावाची खेळी संपुष्टात आणतोय सुभाषांची. निलेश स्वतः कर्णधार. मोठी धावसंख्या जमवायची, 93 धावा करायचे आपल्याला. तशी सुरुवात सुरेंद्र करतोय की काय पाहूया. निलेश षटकातील 4था चेंडू, आता मात्र स्ट्राईकला आलाय तो सुरेंद्र. एक दोन्हीही एकाच टीम मधले खेळाडू कोण सरस ठरतोय पाहूयात. निलेश 4था चेंडू, सामना करणार सुरेंद्र. नक्कीच सुरेंद्र याचा 1 बाउन्स चौकार. नक्कीच षटकार मारून चांगली सुरुवात केली सुरेंद्र. निलेशाच्या गोलंदाजीवर एक दोन्ही बजरंगबली स्पोर्ट्स मधून खेळणारे दोन्ही खेळाडू गोलंदाज आणि फलंदाज, परंतु सुरेंद्र काही सरस ठरतोय. पहिल्या चेंडूवर षटकार करतोय. दरम्यान या षटकातली 4 चेंडू टाकून झालेले आहेत. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 32. 2 चेंडू शिल्लक या षटकातले. एक सरासरीच्या जोडीने चाललाय तो शिवशक्ती संघ. निलेश, निलेश टू सुरेंद्र. पाहूया पुढचा चेंडू. आता मात्र ऑफ कट, क्षेत्ररक्षक धावतायत. जातो 4 रन. 4 धावीन धावसंख्या वाढते, धावसंख्या होती ती 36. सरासरीच्या धावेने चाललेला शिवशक्ती संघ. अजून शेवटचा चेंडू शिल्लक आहे. 2 लगातार चेंडूवर षटकार आणि चौकार खेचून चांगला कमबॅक करतो सुरेंद्र आपल्या संघात. काही खुल्या होताना तीन षटकांमध्ये मला 56 धावांची गरज असेल. 18च्या सरासरीने 18.6च्या सरासरीने धावा जमावचे आहेत. गोलंदाज होते 33. वैयक्तिक दुसरं सांघिक तिसरं
पहिलाच चेंडू सामना करणार तो मात्र सुरेंद्र. एक आक्रमक झालेला आहे सुरेंद्र. नक्कीच आक्रमकता दाखवायला लागला आपल्या संघासाठी. धावाच तेवढ्या आपल्याला जमवायच्या आहेत तर तेवढी धावसंख्या आपण करावीच लागेल. यतीश सुरेंद्र आणि मोठा उंच बेलकावलेला पहिला चेंडू षटकार. डीजे 18.6च्या सरासरी धावा जमवताना पहिल्याच चेंडूवर षटकार मारून तेवढेच आपली सरासरी कमी करतो सुरेंद्र. आपल्या संघासाठी यतीश षटकातील दुसरा चेंडू सामना करतो सुरेंद्र. पाहूया किती धावा जमवतो सुरेंद्र आणि वाटतं पुन्हा एकदा उंच केलेला फटका. वन बाउन्स चौकार. Extra hot DJ, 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 extra hot DJ. नक्कीच यतीशची धाव संख्या जमवावी लागेल तर सुरेंद्र या स्वतःला तेव्हाच आपण मॅच जिंकू शकतो. या अवस्था आहे ती सुरेंद्र याची. स्वतः 25 धावांवर खेळतो तो सुरेंद्र. मोठी धाव संख्या जमावी लागेल. 2 चेंडूवर 10 धावा घेतलेल्या आहेत. षटकातील तिसरा चेंडू सामना करण्यात येते सुरेंद्र आणि मला वाटतं नक्कीच एक निर्धार देतो चेंडू. काहीच समजलं नाही फलंदाजाला. शॉर्ट चेंडू एक कट करण्याच्या नादात बीट होतोय. निर्धार जातोय. यतीश आपल्या संघासाठी पुन्हा एकदा कमबॅक करतोय. 2 चेंडूवर 10 धाव जमवल्या असताना तिसरा चेंडू म्हटलं निर्धार जातोय. यतीश षटकातील चौथा चेंडू एक मला वाटतं पुन्हा एकदा वन बाउन्स चौकार. 4 चेंडूवर 14 धावा जमवतो सुरेंद्र. आठ बॉल 28 धावांवर खेळतो सुरेंद्र. यतीश पुढचा चेंडू सामना करतो सुरेंद्र. पाहिजे काय करतो या चेंडू आणि पुन्हा एकदा ऑफ कट. आता मात्र क्षेत्ररक्षक हजर आणि जय सोडतो तो एक. काहीसा चल धाव करून अवांतर धाव. झेल सुटते. रन आउट सुटते. एक प्रकारे 2 आघात या चेंडूवर. क्षेत्ररक्षण बरोबर सजवलं त्याप्रमाणे चेंडू टाकला सुद्धा परंतु क्षेत्ररक्षणने काही साथ दिली नाही. सुरेंद्र जो वैयक्तिक 28-30 धावांवर खेळतो त्याची झेल सोडणं खूप महागात पडेल. आणि मला वाटतं 5 चेंडू टाकून झाले. शेवटचा चेंडू सुरेंद्र काहीसा बाउन्स केलेला. नक्कीच चेंडू निर्धाव जातोय. षटक संपते. धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती 53. अजूनही 2 षटक शिल्लक. नक्कीच आता 18.6ची सरासरी 20 धावांवर गेलेली. 43 धावांची गरज. 40 धावांची गरज 12 चेंडूत आणि तेवढाच सुरेंद्र एक आक्रमक झालेला आहे. तेवढी धाव संख्या तो कशी जमवू शकतो. 12 चेंडू 43. आणि नक्कीच विदेश स्पोर्ट्स कडून खेळणारा जयेश याने सुद्धा
2 षटकांमध्ये 41 धावा असताना 40 धावा करून मॅच बरोबरीत सोडवला होता तो. त्याचप्रमाणे 40 धावांची गरज 2 षटकांमध्ये काहीसा विचार करायला लावलेला येते सुरेंद्र याने बजरंगबली स्पोर्ट्स संघाला. एक सुभाष सारखा चेंडू, सुभाष सारखा खेळाडू बाद होऊन जाताना थोडस आपल्याकडे सामना खेचून घेतला होता बजरंगबली संघाने, परंतु आता मात्र सुरेंद्र याने पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून घेते, चांगली फलंदाजी करते. 30 धावांवर खेळतो तो सुरेंद्र. अजून 2 षटक शिल्लक आहेत. आपल्या क्षेत्ररक्षणाच्या मर्यादा काही खुल्या असतील. दरम्यान 3 षटकांचा सामना खेळून झालेले. धाव संख्या झाली होती 53. अजून 2 षटकांमध्ये 40 धावा, नक्कीच 20च्या सरासरीने सुरेंद्र अजून मैदानात आहे. एक तलपत्या उन्हात सुरेंद्रची सुद्धा फलंदाजी तलपते. ज्याप्रमाणे बजरंगबली स्पोर्ट्स संघाकडून यशस्वी फलंदाजी तलपली होती तशीच सुरेंद्र सुद्धा तेवढाच वर्ष 5वे एप्रिल 2019 नियमवाटी नियम क्रमांक 13. दरम्यान सामना सुरू बघतोय आपण. दरम्यान 2 धावांची पॅलेंटी बसते ती बजरंगबली चॅम्पियन संघाला. धाव संख्या हवी ती आता -2 91 धावा आणि या 2 षटकांमध्ये 38 धावा 19च्या सरासरीने जमवायच्या आहेत. गोलंदाज येतो रवी, एक अनुभवी गोलंदाज. सामना सुरू होतोय. 38 2 षटकांमध्ये 38 धावांची गरज, 19ची सरासरी.
गोलंदाज येतो रवी, फलंदाज कैलास, मॅन फ्रॉम पिवली रवी, मॅन फ्रॉम नेवरे बजरंगबली स्पोर्ट्स रवी. षटकातील पहिला चेंडू, वैयक्तिक पहिलं सांघिक चौथं षटक, सामना करतो कैलास. पाहूया किती धावा होता कैलास, आणि नक्कीच लो फुलटॉस, एकदा धावून पूर्ण दुसऱ्या धावेसाठी नक्कीच चौकार. आकाश पहिल्या चेंडूवर चौकार मारून चांगली सुरुवात करतोय. नक्कीच अशी घणाघाती सुरुवातच करावी लागेल. रवी वैयक्तिक षटकातील मला वाटतं दुसरा चेंडू रवी. कैलास काय करतो, पुढे चेंडू, पुन्हा एकदा फुलटा चेंडू, आता मध्ये क्षेत्ररक्षक हाजर आणि लो कॅच, चौकार. नक्कीच लिंबू कापला रस गळू लागला तशाच चौकार सुद्धा गळू लागले. 2 चेंडूवर 2 चौकार. चांगली सुरुवात रवीचा काही महागडे ठरताना. दरम्यान पुढचं समावेशन करतील आपले सर. धन्यवाद. तर षटकामध्ये आता पुढचा चेंडू थोडासा दिशा ही नाही ठरतो, थोडासा बाहेर पडतोय आणि या बाहेर पडणाऱ्या चेंडूला मात्र पंच पनिशमेंट करतायत. थोडासा इशारा वाईटच्या स्वरूपात आला आणि या 11 धावांच्या धावसंख्येमध्ये भर पडताना जाऊन पोहोचते ती आता फलकावर 62 धावा 62. लक्ष दिलं होतं 91 धावा, कारण 93 धावा जर केली परंतु 2 धावांची पेनल्टी लागली आणि त्यामुळे 91 धावा पकडल्या तिला विजयासाठी. तिथून मात्र आपण पाहतोय या संघाचा प्रवास आणि या षटकातून आता पुढचा चेंडू खेळण्यासाठी पुन्हा एकदा फलंदाज सज्ज होतील. आपल्या बॉलिंग मार्कवर गोलंदाज. याचा आखूड टप्प्याचा चेंडू आणि हवेमध्ये थोडासा क्षेत्ररक्षक चेंडू खाली सुरेख झेल इथे घेतला होता. महत्वाचा मात्र इथे फलंदाज मात्र मुख्य चषक फलंदाज बाद झाला आहे. धन्यवाद डीजे. अजूनही लक्ष येते 29 धावा करण्याचं सामना जिंकून 29 धावा करायला लागतील. तर सध्या आपण पाहतो चौथं षटक सुरू मैदानामध्ये. या षटकातले 3 चेंडू संपलेत. विचारात घेतल्या तर सामन्यातले 9 चेंडू अजूनही बाकी असतील आणि या 9 चेंडूत करायचे आता 29 धावा. तर निश्चितच या गतीला धावा करायला लागतील. 9 चेंडूत 29 धावा. तर कुठे ना कुठे नक्कीच आता मात्र नवीन फलंदाज आपण पाहतो वैभव आल्यात. वैभव शेंडे ज्यांनी सुद्धा पगारच्या पळाला असेल या लीग मध्ये चांगल्यापैकी बॅटिंग केलेली. प्रत्येक सामन्यात जेव्हा जेव्हा संघाला आवश्यकता असते त्यावेळेस फटकेबाजी केली तर महत्वाच्या क्षणी मात्र ते आलेत मैदानात आणि इथून त्यांना सामना जिंकण्यासाठी मात्र प्रयत्न करावे लागतील. त्याच्यासोबत आपण पाहतोय चांगला खेळ सध्या दाखवतोय सुरेंद्र. पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू मात्र इथे हवेतून मारला जातो आणि चेंडू सीमे पार होतो. तो षटकार.
अल्पेश यांचं झंझावात आपण पाहिला तर सामन्यामधला बॅटिंग करणारा, परंतु इथे मात्र नक्कीच काळजी वाढली होती ती अर्थातच जय बजरंगबली संघाची, कारण आता इथे लगातार चौकार षटका ठोकले जात आहेत आणि सामन्याचं चित्र थोडंसं बदललं जात आहे. अतिशय चांगला बॅटिंग असं त्या पाहता सुरेंद्र अगदी चांगला खेळ करतात, संघाला जी आवश्यकता आहे त्याप्रमाणे त्याची बॅटिंग मैदानातून चाललेली. आणि या षटकात जर पाहिलं तर 2 चौकार मारल्यात, 1 षटकार मारलाय, चांगला खेळ ते करतायत. बघूया षटकातून पुढचा चेंडू, यावेळेस मात्र कटार चेंडू होता, पंचांकडे मागितलंय दात, परंतु पंचांनी मात्र उचलून धरलाय. जमलन गो एक वीरेच्या भेटीला, अगदी मुली जमलन गो एक वीरेच्या भेटीला, जमलन गो एक वीरेच्या भेटीला, अगदी मुली जमलन गो. धन्यवाद. तर अजूनही पाहतो 7 चेंडू बाकी आहे, 7 चेंडूत करायच्या 23 धावा. बघूया वैभव सारखा फलंदाज मैदानात त्यांना स्टार्ट देण्यासाठी कुठला फलंदाज मैदानात येतोय, कारण सामना अजूनही निकाली ठरला नाही, कोणीही संघ अजून जिंकू शकतो. तर तो नक्कीच सामना 50-50 म्हणून बॅलन्सिंग सामना आहे, कारण 7 चेंडू आहेत, भरपूर चेंडू बाकी आहेत. तर 7 चेंडू 23 धावांची गरज आहे. एकदम मोठे फटके जर मारले गेले तर सामन्याचं चित्र अजूनही बदलू शकतं. अशा वेळेस स्वतः संघ मालक मैदानात मात्र आलेत. बघूया काय नेमकं त्यांचं जसं याला सांगणं पंचांकडे. त्यापूर्वी मात्र इथे नुकतंच फलंदाज बाद झाला, चांगला फलंदाज इथे बाद झाला, सुरेंद्र सारखा आक्रमक शैलीचा फलंदाज बाद झालाय. तर 7 चेंडू 23 धावांची आवश्यकता, 91 धावा आपल्याला करायच्या आहेत. मगाशी आपण म्हटलं होतं की जी पेनल्टी लागली 93 धावा झाल्या विजयासाठी होत्या, परंतु 2 धावा कमी झाल्या आणि 91 धावांचा पाठला करताना आतापर्यंत संघाची धावसंख्या जाऊन पडलेली ते फलकावर धावसंख्या दिसते ती 68 धावा. म्हणजेच बरोबर आता या षटकातला 1 चेंडू बाकी आहे, 4थ्या षटकातला शेवटचा चेंडू रवी यांचा आणि त्यानंतर 1 षटक, असं एकंदरीत 7 चेंडू जे शिल्लक आहेत आणि या 7 चेंडू तुम्हाला धावा बनवायचे 23 धावा. तर अंतिम चेंडू खूप महत्वाचा असणार इथे. बघूया, कारण दोन्ही नवीन फलंदाज आहेत. सुरेंद्र सरकार जंप बसलेला फलंदाज जो बाजल्यानंतर थोडंसं कमबॅक केलं इथं सामन्यातून बजरंगबली चॅम्पियन संघाने, त्यामुळे आता या शेवटच्या चेंडूला महत्व असेल सामन्यातून या षटकातल्या. हो, सुरेख लाईन चांगल्यापैकी म्हणायला गेलं, चेंडूला टप्पा देखील व्यवस्थित ठेवला आणि समाप्ती केली या षटकाची. अशा प्रकारे मात्र 4 षटकं संपल्यात आणि फलकावर धावसंख्या 68, म्हणजे आता बरोबर 6 चेंडू बाकी आहे. 6 चेंडूत करायच्या 23 धावा. तर वैभव यांच्यावर आता जबाबदारी सगळी येऊन पोहोचलेली की ज्या वैभव यांनी काल धुवाधार फटकेबाजी केली, परंतु आज मात्र खरंच या सामन्याचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल की 24 चेंडूमध्ये ज्या धावा फुटल्या त्या आणि एक जबरदस्त बॅटिंग केली होती या सामन्यामधून. ते 81 धावांची भरदार खेळ केली होती आणि आमचे जे स्कोरर जे सांगतात आम्हाला की गेल्या 5 वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर या 5 वर्षात इतकी मोठी तडाखेबंद खेळी अजूनपर्यंत झाली होती आणि न भूत न भविष्यती अशा प्रकारचं कामगिरी करून गेली. तिथे ते यतीश केवळ 24 चेंडूमध्ये 7 गगनचुंबी षटकार आणि 9 चौकार अशी आत्मविश्वास करून त्यांनी या सामन्यातला एक रेकॉर्ड बनवला, एक कीर्तिमान बनवला. तर या कीर्तिमानाबद्दल नक्कीच त्यांना बक्षीस दिलं जाईल, परंतु अजून आपल्याला सामने खेळायचे आहेत आणि हा विक्रम सुद्धा कदाचित मागे राहू शकतो, कारण काल 60 धावांचा विक्रम आज मागे मोडीत काढला तो या फलंदाजाने आणि त्यामुळे या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट जो खेळ वैयक्तिक करेल त्या खेळाडूला देखील या स्पर्धेतून एक चांगली ट्रॉफी असणार आहे सामन्यातली. तर पाहायचं मात्र सध्या तरी या ट्रॉफीवर नाव कोरलं गेलं ते यतीश यांनी, परंतु सध्या त्यांना बघायचं जाणार आपल्या वैयक्तिक कामगिरीपेक्षा सांघिक कामगिरी महत्वाची असेल, कारण सामना जिंकणं महत्वाचं असेल इथे. तर याचसाठी मात्र आपल्या गोलंदाजामध्ये बदलायचं अंतिम षटकासाठी येत आहेत स्वतः कॅप्टन नाही, कॅप्टन मात्र नॉन स्ट्रायकरला असतील. आपण इकडे पाहतो जे स्लिप मध्ये थोडेसे लॉंग शॉर्ट लेगला, परंतु इथे मात्र गोलंदाज सज्ज आपल्या बलीमार्गावर असलेला विवेक अगदी शरीरयष्टी लाभलेले सर्व 3 खेळाडू आपण पाहतो. थोडंसं गोंधळ उडतो, परंतु महत्वाचा षटकाला सुरुवात पहिला चेंडू. तर फलंदाज बाद बघा, ज्या अपीलमध्ये उत्साह जास्त होता, आत्मविश्वास सुद्धा होता की वैभव सारख्या फलंदाजाला बॅट लागून विचारूच्या एसटी मागे गेला चेल.
धन्यवाद खरोखर राहुल भोईर हे एक सुपरमॅन मी कारण गेल्या वर्षी ज्या पद्धतीने त्यांनी संघाला हाताळलं होतं चांगल्यापैकी कॅप्टनशिप निभावली होती यंदा सुद्धा कॅप्टनशिप खूप चांगली होती आता मात्र बॅट्समॅन म्हणून त्यांना काम करावं लागेल कारण काम आता थोडंसं कठीण होऊन बसलेलं कारण वैभव बाद झाल्यानंतर जे जबाबदारी येऊन पोहोचलेली ती कॅप्टन यांच्या खांद्यावर कारण राहुल भोईरांना 5 चेंडू खेळायचे पुढचे आणि 5 चेंडूत करायचे 23 धावा म्हणजे किमान मी म्हणजे 4 षटकार मारावे लागतील तुम्हाला हिम्मत दाखवावी लागेल आपल्यातली करामत करावी लागेल तर 5 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता पहिला चेंडूला मात्र जबरदस्त फटका छोटी सीमे पार बघा मी सांगत होतो की या खेळूमध्ये क्षमता आहे चांगल्यापैकी फटके मारण्याची आणि षटकार मारण्याची धन्यवाद अतिशय चांगला षटकार आपण पाहतोय नक्कीच सामन्यातला जिवंतपणा ठेवला अजून टिकून ठेवला आहे आणि संघाची धावसंख्या जाम फुले फलकावर ती मात्र आता 74 धावा म्हणजे अजूनही 17 धावांची गरज आहे 4 चेंडूवर 4 चेंडू 17 धावा हे समीकरण बदलावं लागेल सामना जिंकण्यासाठी त्याचे शिवशक्ती संघाला तर कॅप्टन पाहूया कशा प्रकारे मात्र चांगली दामदार सुरुवात तरी केलेली आणि आता पुढच्या चेंडूची प्रतीक्षा करतायत या षटकातल्या तर येणारे चेंडू असतील ते 4 आणि 4 चेंडू करायचे 17 धावा खतरा नक्कीच असेल सामन्यामध्ये परंतु खतरा घ्यावा लागेल इथे मात्र पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी केली होती आणि चांगल्यापैकी चेंडूला थोडंसं उसळलं होतं गोलंदाजांनी त्यामुळे चेंडू बीट झाले तर निर्धार स्वरूपात सांगता येते चेंडूची 3 चेंडू अखेर शिल्लक अजूनही बाकी राहतोय सामन्यातून आणि 3 चेंडूत करायचे त्या 17 धावा म्हणजे आता प्रत्येक चेंडूला षटकारच मारावं लागेल आणि ही शक्यता आता थोडीशी धुसर वाढू लागली सामन्यातून तरी देखील पर्यंत प्रयत्न केले पाहिजेत पुन्हा एकदा लाईन निश्चितच चांगली म्हणायला गेलं आउटस्टँडिंग परफॉर्मन्स व्हॉट अ गुड बॉलिंग आणि निश्चितच बॉलिंगचं हे प्रदर्शन आपण पाहतोय लगातार 2 चेंडूवर डॉट स्वरूपात मात्र पहिल्या चेंडू ज्या पद्धतीने षटकार ठोकला असं वाटलं की चांगला बॅटिंग करतील तर तिकडे फटाके मात्र नक्कीच पुन्हा एकदा पुढू लागल्यात कारण 2 चेंडू अखेर बाकी आहे आणि 2 चेंडूत करायचे आता 17 धावा चेंडू फक्त राहिले 2 तर जो मोठा स्कोर विशाल काय स्कोर उभा केला होता 91 धावांचा त्याचा पाठलाग करताना मात्र दमछाक झाली थोडीशी शिवशक्ती संघाची आणि मात्र इथे पुन्हा एकदा मिस चेंडू लगातार 3रा चेंडू डॉट झाला आहे आणि पाहता षटकातले 5 चेंडू संपले गेले तर विवेकांची अतिशय जबरदस्त ही गोलंदाजी आणि फटाक्यांचे नक्की धडाका सुरू झाला कारण माहिती आहे आज मेगा फायनल सामना पाहायला मिळाला शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणी अशा वेळेस मात्र हा शेवटचा दिवस सर्वांसाठी अगदी खूप मनोरंजनाचा कार्यक्रम असेल आणि पुढच्या चेंडू देखील लगातार मात्र बीट झाले 5 चेंडू डॉट झाले या पुढचे 4 चेंडू डॉट झाले म्हणता येईल आणि सामना मात्र संपला धन्यवाद डीजे पर्यंत नक्कीच या सामन्यातला वन मॅन आर्मी वन मॅन शो मी म्हणेल अतिशय जबरदस्त खेळ दाखला यतीश यांनी बजरंग बलीच्या चॅम्पियन संघासाठी आणि कृपया आपण लगेचच हे बक्षीस घेण्यासाठी या सामन्यातला अतिशय सुंदर काम तुम्ही केलं आहे तर मॅन ऑफ द मॅच तुम्हाला दिलं जाईल या सामन्यातून ते यतीश वन मॅन भिक्षा दे माई ये फकीर बाबा मारे गरीबा करी रे आला
तर निलेश निमसे जर आपण यायचे जरा निलेश निमसे आपण जरा मंचाच्या बाजूला यायचं. निलेश निमसे आपले जरा पाहुणे चालले जरा कृपया. परंतु आपण इथे मात्र नक्कीच कौतुक करूया. मात्र शिवशक्ती संघाचा अतिशय चांगला खेळ दाखवला आणि मी निश्चितच या संघाचं कौतुक करेन कारण ज्या पद्धतीने खेळ केली ते सामन्यामधून खूप मोठं लक्ष होतं. त्यांनी चुकाच्या बऱ्याच केल्या मात्र फिल्डिंग मध्ये कारण हा भला मोठा स्कोर जो झाला आपण पहिला असेल एका मोठ्या फलंदाला सुरुवातीला जीवन दिलं. ते जीवन किती महाग ठरलं कारण यतीश अगदी सुरुवातीला 1 धाव संख्येवर असताना त्यांना पहिलं जीवन दिलं आणि तब्बल या खेळाडूने 81 धाव ठोकल्या. हेच जीवन जर तो सुरुवातीला दिलं गेलं असतं तर हा स्कोर एवढं मोठं पाहायला मिळाला असता. आणि त्यामुळेच क्रिकेटमध्ये जर नसतं परंतु ही वास्तवता आपण पाहतोय की हे सत्य आहे ते सत्य नाकारून चालणार नाही. तर त्यात आपल्याला नक्कीच मॅन ऑफ द मॅच आपण देऊया. यतीश नाही त्यांच्या ताब्यात दिला पाहिजे तर आपण नक्कीच त्यांचं आपण कौतुक करूया. सुरुवातीला अभिनंदन करूया. यतीश हा अतिशय हँडसम पर्सनॅलिटीचा खेळाडू आहे. तर विशाल निमसे आपण सुद्धा आपल्याला सुद्धा बक्षीस दिलं जाईल मगाच्या सामन्यातला मॅन ऑफ द मॅच. तर नक्कीच मी ते यतीश तुम्हाला काही प्रश्न विचारेन तुम्ही जरा इकडे यायचा. मॅन ऑफ द मॅचचा हा पुरस्कार द्यायचा आहे. विशाल निमसे यांना सुद्धा मॅन ऑफ द मॅच पुरस्कार दिला जाईल लगेचचा. विशाल आपण सुद्धा या मगाच्या सामन्यातला मॅन ऑफ द मॅच तुम्हाला द्यायचा राहिला आहे. तर कुणाल घोडविंदे यांचं हार्दिक आम्ही स्वागत करतो आहे. तर निश्चितच यतीश जर आमच्या कॉमेंट्रीवर आपण या. यतीश निश्चितच तुमच्याशी आम्हाला बातचीत वार्तालाप करायचा आहे.
बसलाय गो समीपेराच्या खुशीनं यो खुशी खोऱ्यात बसलाय नक्कीच मगाच्या सामन्यातला मॅन ऑफ द मॅच आपण देतोय विशाल निमसेन. अतिशय चांगला त्यांनी खेळ केला होता मगाच्या सामन्यातून आणि ते बक्षीस त्यांना दिलं जातं या सामन्यातून. त्या सामन्या अगोदर मी म्हणेन कारण फायनल मध्ये जाऊन पोहोचला संघ त्यांचा. तर ओमकार भानुशाली या संघाचे पॅकर्स आहेत. खूप चांगला क्रिकेट आपण त्याच्या संघाने खेळले आतापर्यंत. रोशन नावले कृपया आपण लगेच ओमकार भानुशालीने भेटायचं आहे. रोशन नावले चला आपण टॉस करूया. तर लगेच गणेश रायडर त्याचबरोबर बजरंगबली चॅम्पियन संघ. चला आपल्याला सामना खेळायचा इथे आणि हा सेमीफायनल सामना असेल. लक्षात घ्या जो संघ जिंकेल तो निश्चितच थेट जाणार आहे फायनल मध्ये. तर आपण आता टॉस करतो या सेमीफायनल सामन्याचा. चला लगेचच गणेश रायडर संघ त्याचे कॅप्टन आणि बजरंगबली चॅम्पियन संघाचे कॅप्टन आपण टॉस करतोय. 5 षटकांचा आज सुद्धा सामना असेल. सेमीफायनलचा सामना लक्षात घ्या कारण मगाशीच एक संघ फायनल मध्ये जाऊन पोहोचलाय
तो बाबा स्पोर्ट्स आणि आता येथील जो संघ विजेता ठरेल तो जाईल थेट फायनल मध्ये. तो फायनल सामना खेळायचा मेगा फायनल सामना खेळण्यासाठी, त्यामुळे ही लढत असणार आहे. तर जो संघ पराभूत होईल त्या संघाला मात्र स्थान राहील ते तिसरं. तर चला ते आपण सुरुवातीला टॉस करूया.
तर चला आपण सामना सुरू होतो सेमीफायनलचा हा दुसरा सामना आपण पाहतोय जो सुरुवात होईल कारण क्वालिफायरचे सामने आपण मगाशी पाहत होतो जो मगाशी गणेश रायडर संघ जो पहिल्या सामन्यातून पराभूत झाला होता परंतु या संघाला एक संधी अजून राहते जी आपण लीगच्या स्पर्धा पाहत असतो तर लीगच्या स्पर्धेमध्ये क्वालिफायर जो पहिला आणि दुसरा त्यातील जो पराभूत संघ असतो त्याला एक संधी असते आणि त्यामुळे ही एक संधी आता गणेश रायडरला मिळेल आणि त्यामुळे त्यांना 2 हात करावे लागतील ते इथे अर्थातच नुकताच विजेता झालेला संघ तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावरून जो आपण सामना खेळला गेला त्यातील विजेता संघाशी त्यांना मुकाबला करतो म्हणजे तोच बजरंग बली चॅम्पियन संघ पुन्हा एकदा मैदानात दाखल होतोय ते या संघाची 2 हात करण्यासाठी तर एसआर तानसा इथून एक बक्षीस आलेलं इथे बघा प्रभाकर हा गोलंदाजला त्यांनी जर विकेट घेतली तर प्रत्येक विकेटसाठी 100 रुपये बक्षीस जाहीर होतं एसआर तानसा इथून आलेलं बक्षीस नुकतंच पुकारलेलं आहे आम्ही त्यांना तर प्रभाकर या गोलंदाजासाठी बक्षीस आहे प्रत्येक विकेटसाठी 100 रुपये तर एसआर तानसा आपण हार्दिक आपलं धन्यवाद तर बघूया आपल्याला खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी अनेक बक्षिसं लावली जातात आता मात्र एक मोठा सामना आपण पाहतो कारण मोठा सामना शेषासाठी का जो संघ जिंकेल तो थेट जाणार फायनल मध्ये आजचा मेगा फायनल सामना खेळण्यासाठी तर सुरुवात मात्र होते निश्चितच शुभारंभ करतोय सामन्याचा आणि सलामीचे 2 फलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतील मगाच्या सामन्यातला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार सगळ्यांचा हिरो ताईत बनलेला हा खेळाडू 81 धावा ज्याने ठोकला त्या 24 चेंडूमध्ये तोच फलंदाज मात्र स्ट्राईकवर असेल यतीश आणि त्यांच्या सोबतीला आपण पाहतोय ते विवेक तर पहिली ही जोडी सुरुवात करते मात्र पहिला षटकाला सुरुवात करतायत ते प्रभाकर ज्यांना बक्षीस लावलं होतं एसआर तानसा इथून आपण बक्षीस पाहतोय प्रत्येक विकेटसाठी 100 रुपये बक्षीस आणि पहिला चेंडूवर मिस आणि फटका चेंडू हवेत मोठा फलंदाज बाद होऊ शकतो बघूया हो जबरदस्त झेल सुटला मात्र अगदी मगाशी सामन्यात आपला पुनरावृत्ती झाली की का असं वाटलं कारण मगाशी जो पण पाहिलं असेल शिवशक्ती संघाविरुद्ध अगदी सुरुवातीलाच झेल सुटला या फलंदाजाचा आणि नंतर या फलंदाजाने मागे न बघता 81 धावा खोटल्या या सामन्यामधून मागच्या तर असं काहीच होऊ शकतं या सामन्यात देखील परंतु महत्वाचा झेल सुटला असं मी म्हणेन ते या सामन्यातून प्रभाकर यांना चांगली गोलंदाजी करत होते मात्र शतशनी प्रयत्न करून पाहिलं परंतु झेल सुटला आणि त्यावर 2 धावा घेताना सुरुवात करतायत ते विवेक यतीश म्हणावा गेला विवेक नाही यतीश सुरुवात करतायत तर या षटकातला तापुरचा चेंडू खेळतील याचं लोअर फलटॉस होता सूर्यकुमार फलंदाज पूर्णपणे बीट केलाय मगाच्या सामन्यात खूप दमले थकलेले होते तरी देखील त्यांनी गोलंदाजी केली चांगल्यापैकी आणि चांगला विजय मिळवून दिला तर खरोखरच या स्पर्धेतला संपूर्ण जर इतिहास जर पाहिला आपण तर या खेळाडूने खूप जबरदस्त खेळ केलाय इतर खेळाडूंच्या तुलनेत निश्चितच खूप 100% दिलाय आपल्या संघाला आणि त्यामुळे आपण बजरंगबली चॅम्पियन संघ आतापर्यंत पाहतोय अगदी सेमीफायनलचं द्वार ठोकतायत किंवा इथून पुढे जायचं फायनल मध्ये दरम्यानला पुढच्या चेंडूला मात्र हमला बॉल फटका आणि चेंडू सीमे पार षटकार धन्यवाद तर नुकताच षटकार पाहिला पण आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 8 या धावसंख्येवर तर बघा झेल सुटल्यानंतर त्याचा परिणाम काय होता मगाशी जो शब्द मी वापरला होता की जखमेवर मीठ जो त्रास होतो तशा प्रकारचा त्रास नक्कीच इथे गोलंदाज होत असेल की मगाशी जर झेल सुटला नसता तर पुढचा षटकार आपल्याला पाहायला मिळाला नसता या फलंदाजाच्या बॅटमधून अशा प्रकारे मात्र नक्कीच त्यांनी दमदार सुरुवात पुन्हा एकदा केली या सामन्यामधून तर
षटकातला चौथा चेंडू खेळतील गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतील आपल्या बॉलिंग मार्गवर प्रभाकर याच मागे सरकत आला फटका आणि चेंडू हल्ल्याची संधी देत क्षेत्रक्षकांना चेंडू मात्र सीमा पार संधी ही वारंवार येत नसते जी संधी एकदा आपण दवडली की तिचा नंतर पश्चाताप होतो आणि अशा प्रकारची मात्र संधी दवडल्यानंतर निश्चितच ते थोडंसं काही ना गणेश रायडर संघाला जी मनातून खंत वाटत असेल की या फलंदाला आपण बाद झेल सोडून काय चुकी केली त्या चुकीचं प्रायश्चित्त मात्र एक षटकाराने चौकार पाहायला मिळाला तर पुढचा चेंडू खेळतील पुन्हा एकदा मात्र माग पडला चेंडू पुन्हा एकदा पाय बघितलं की ऑप्शनच्या बाहेर चेंडू पुन्हा एकदा फिरताला तर लगातार मात्र त्याच दिशेने गोल घेतले थोडंसं मात्र बॅकफुटचा वापर करता येतो आणि फुटवरच्या आधारे मात्र नक्कीच चांगल्यापैकी स्ट्रोक मारले तर कव्हर ड्राईव्ह लाजबाब म्हणा गेला अगदी विराट कोहली ज्या स्टाईलने खेळतात ज्या पद्धतीने वीरेंद्र सहवाग खेळायचे त्यानंतर आपण 5 तासाला अतिशय सचिन तेंडुलकर मास्टर ब्लास्टर आणि रोहित शर्मा ज्या पद्धतीने खेळतात त्याच पद्धतीचा वापर करताना अतिशय कॉपी बुक स्टाईल फटका मारले गेलेत पुस्तकी बातलेले फटके मारले आहेत आणि पुढचा चेंडू तशा प्रकारचा मारण्याचा प्रयत्न होता परंतु यावेळेस मानस त्यांचा नक्कीच मागे पडला कारण चेंडू हुकला त्याच्या बॅटमधून निसटला मागे आणि षटक संपला अशा प्रकारे पहिल्या षटकाचा जो खेळ संपलाय या पापल्याच्या षटकामधून तब्बल धावा लयलूट झाली ती 16 धावांची की ज्यामध्ये 2 चौकार लागले आणि 1 षटकार लागला त्याला मीटिंग नको जास्त लगेच आपण पुढच्या षटकासाठी सुरुवात करायची आहे नवीन गोलंदाजाला मात्र आमंत्रित करायचं मैदानातून बॉलिंग मार्कवर तर दुसऱ्या षटकाला सुरुवात होतील आणि गोलंदाज येतात ते रोहित तर पहिल्या षटकात नक्कीच चांगली सुरुवात पाहायला पाहिजे आपण ती बजरंगबली चॅम्पियन संघासाठी खरोखर चॅम्पियन अशी कामगिरी आपण बघतोय अनेक चढ उतरल्यांनी या संघाने पाहिले या स्पर्धेमधून कधी कधी त्यांना पराभवाचे चटके पण पाहिले एक सामना त्यांचा टाईज देखील पाहिला एका सामन्यात त्यांचा ऑलआउट सुद्धा होताना आपण पाहिला तर बरंचसं काही क्रिकेट या संघाने पाहिलं मी बघितलं की चढ उतार पाहिलंय सुरुवात त्यांची खूप झोकात झाली होती आणि आता शेवट कसं करतात बघूया या स्पर्धेचा तर या षटकामधून रोहित यांची सुरुवात होताना पहिला चेंडू सामना करतील दाखवण्याचा फलंदाज विवेक आणि मात्र सुरेख चेंडू बघा फलंदाज ज्या पद्धतीने मोठा फट स्ट्रोक मारण्यासाठी तयारीत होते परंतु चेंडू थोडासा हवा येतोय आणि त्याच्या शरीराचा वेग घेऊन मात्र तिथे थांबलाय तर अशा प्रकारे डॉटने सुरुवात झाली या षटकातून रोहित यांची तर गणेश रायडर संघाला देखील माहिती की मगाच्या सामन्यात आपल्याला जो पराभव झाला बाबा स्पोर्टने संघाने केला आणि आपल्याला मागे राहावं लागलं या सामन्यात खेळण्यासाठी अशा वेळेस मात्र ती संधी साधली की या सामन्यातून त्यांनी तुटून पडलं पाहिजे या संघावर एक आक्रमक कृतीची खेळ केली पाहिजे तरच तुम्हाला सामन्यात विजयाची अपेक्षा ठेवता येईल त्या दरम्यान त्या षटकामधून रोहित त्यांचा दुसरा चेंडू याच गतीच्या नादामध्ये चेंडू थोडासा इथे मात्र फलंदाजा तू मैदान झाला आणि चेंडूवर ऍक्सिडेंट झाला फलंदाज बाद झालं मोठा फलंदाज बाद बघा धन्यवाद अतिशय खराब
ही धाव घेण्याचा पवित्र झाला, कारण थोडेसे लक्ष द्यायला पाहिजे तर आपला सहकारी धावत सुटला धाव घेण्यासाठी. आणि अशा वेळेस मात्र विवेक यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दाखवला नाही. त्यांना माहिती होतं की चेंडूवर फलंदाज धाव घेण्यासाठी आलं, ते लक्ष नव्हतं तुझ्याकडे. आणि त्यामुळे ऍक्सिडेंट झाला. जरूर मात्र चांगला फलंदाज बाद झाला, यतीशसारखा मोठा फलंदाज बाद झाला, ज्याने दामदार सुरुवात करून दिली होती. आणि ते बाद झाल्यानंतर संघाच्या गोटामध्ये खूप मोठा आपण पाहतो की चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं. तर प्रमोदजी निमसे साहेबांचं इथे आगमन होतं, त्यांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. ज्यांनी आपल्याला या स्पर्धेतून सिरीजचा किताब दिलाय त्या पाहुण्यांचा आपण यथोचित सन्मान करतो, ते हार्दिक हार्दिक सुस्वागतम करताना विनंती असेल की आपण व्यासपीठावर विराजमान व्हा. तर वेडवा गावचे ग्रामस्थ, तर त्यांना देखील आम्ही त्यांना संबोधित करू इच्छितो की आपण आमच्या विनंती मान देऊन आपण सुद्धा या व्यासपीठावर यायचंय. तत्पूर्वी मात्र नक्कीच या स्पर्धेतून आपण खूप चांगलं क्रिकेट अनुभवलं आहे. आणि बघा आता देखील खूप रोमांचक सामना आपण पाहतोय की ज्या सामन्यातून सुरुवात मात्र थोडीशी दळमळीत झाली. सुरुवात चांगली होती, त्यानंतर पुढच्या षटकात दळमळीत झाली असं माहिती. रोहितच्या षटकात विकेटवर फलंदाज बाद झालेत आणि त्या षटकातला पुढचा चेंडू खेळण्यासाठी नवीन फलंदाज आलेत, तर तो स्ट्राईक मात्र सध्या आहे. आणि पुढचा चेंडू हवेत मध्ये थोडासा बघा, तिकडे क्षेत्ररक्षक चेंडू खाली त्यात चेंडू अडवला जातो, तोपर्यंत फलंदाज एक धाव पूर्ण करतात. तर निश्चितच गणेश रेड्डी संघाने इथे मात्र थोडंसं कमबॅक केलं सामन्यामध्ये. खूप चांगला मोठा फलंदाज जो मगाच्या सामन्यातला फटकेबाज फलंदाज बाद केला ते यतीश यांना या सामन्यातून फक्त त्यांनी धावा केला. एकंदरीत 16 धावा करून बाद झालाय आणि संघाची धावसंख्या 18 सध्या लागल्या फलकावर. तर या षटकातले 2 चेंडू संपल्यात ते रोहित यांचे आणि दुसरं पॉवरप्लेचं षटक आपण पाहतोय. तर अशोकजी निमसे साहेब यांचं इथे देखील आगमन, त्यांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. या सर आपण व्यासपीठावर आपलं मनपूर्वक सुस्वागतम आगाई प्रीमियर लीग स्पर्धेतून. तर षटकातला पुढचा चेंडू होता, या सर बॅटने खेळणं पसंत केलं. चेंडू मात्र स्वतः गोलंदाजाने थांबवला, सुरेख गोलंदाजी मागे गेला, चूक नियंत्रित मारा करताना स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडूला अडवून ठेवलंय, थांबवलंय. धाव रोखण्यापासून यश मिळवलं. आणि खरं तर हे क्रिकेटचं वलय आपण पाहतो, क्रिकेट मधलं ही नजाकत पाहतोय की क्रिकेटचा खेळ हा कशा प्रकारे बदलतो, रंग बदलतो. तो रंग ढंग आपल्या पाहायला मिळतात सामन्यामधून. आणि षटकातून आता चौथा चेंडू हाताळतील गोलंदाज. हो, याचा चेंडू मिस झाला निर्धाव स्वरूपात. सांगता होते कैलासारखा फलंदाज आल्यानंतर एक मोठा फटका मारून आपण सुरुवात करायची, आत्मविश्वास मिळवावा असा जो त्यांचा प्रयत्न आहे, मात्र चेंडू निर्धाव स्वरूपात संपला गेला. कारण प्रत्येक फलंदाज जेव्हा नवीन येतो तेव्हा त्याचा उद्देश असतो की सुरुवातीला आपण पहिली धाव घेऊन आत्मविश्वास मिळाला. आणि चेंडू विशेषतः मिडल जर झाला बॅटवर तर आत्मविश्वास दुणावतो. तर हा विचार त्यांचा होता. दरम्यान तो चेंडू पुढच्या खेळतील या षटकातला. आणि आता मात्र कनेक्शन चांगलं झालेला, चेंडू हवेत रन होतो पण तो सीमे पार येणार आणि षटकार. धन्यवाद. षटकार गेला 5व्या चेंडूवर. या पॉवरप्लेच्या षटकाचा आपण पाहतो खेळ पाहतोय 2 षटकाची पॉवरप्लेची सुरुवातीची, कारण 5 षटकाचा सामना आहे. अशा वेळेस या षटकातले 5व्या चेंडूवर षटकार मारल्यानंतर धावसंख्या जाऊन पडली ती 24 वर. तर यतीश यांचा एक आपण अपवाद सोडला, तिथे बाद झाल्यात 18 कडून आणि संघाची धावसंख्या 24 लागले. पुढचा चेंडू औरंगाबाद चेंडू फटका लागला, निश्चित क्षेत्ररक्षक चेंडू अडवण्यासाठी आले तर तो चेंडू सीमा पार झाला. तर चौकार आणि समाप्त झाली या षटकाची आणि पावलं देखील संपला गेलं 2 षटकांचा. अशा प्रकारे 12 चेंडूत धावा फलकावर लागल्यात, 28 धावा लागल्यात बजरंगबली चॅम्पियन संघाच्या. तर निश्चितच यतीश यांचा जो सुरुवातीला खेळ सुटला त्यानंतर मात्र त्यांनी धावा केल्या, एकंदरीत 18 धावांकडून ते बाद झालंय. म्हणजे त्यांचं जे जीवदान लाभलं ते जेवढंसं महागडं ठरलं नाही पुढे, कारण भाषिक स्वरूपात मागच्या या षटकातून बाद केलं गेलं. आणि त्यानंतर आपण पाहतोय की आता नुकतंच कैलासने देखील षटकार मारला, एक चौकार खेळला आणि चांगला स्कोर उभा केला कधी या षटकामधून. त्यामुळे पहिल्या षटकात 16 धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये 12 धावा, अशा एकंदरीत 28 धावांची लयलूट झाली ती या पहिल्या 2 षटकांमधून समाप्ती होताना. तर पाहायचं कुठला संघ इथे बाजी मारतो, कारण आपण या अगोदरच पाहिलं असेल बाबा स्पोर्ट्स ओमकार भानुशाली यांचा जो संघ होता तो थेट जाऊन पोहोचला फायनल मध्ये.
तर त्यानंतर मात्र इथे पाहायचं आता कुठला संघ पुढे जाईल, कारण ओंकार देसाई हे नाव मला जे आठवलं की क्रिकेट विश्वामधला अतिशय मोठा खेळाडू आपण मुंबईमधला पाहत असाल की या खेळाडूने अनेक मैदानं गाजवलेत. कृष्णा सातपुते असतील, अगदी मुन्ना शेख असतील, बरेच खेळाडू आपण पाहूया की ज्या खेळाडूंनी खरोखर क्रिकेट क्षेत्र गाजवलं आहे. आपल्या परिसरात सुद्धा खूप सारे चांगले खेळाडू आहेत. विशेषतः आपण पाहत असाल कल्पेश जाधवचं नाव घेतलं, जयेश पाटील भिवंडीचे असतील, त्याचबरोबर विश्वनाथ जाधव पण पाहिजे असतील, वसई मधला धानिव गावचा खेळाडू की आपल्या या ठाणे जिल्ह्यात सुद्धा खूप मोठे खेळाडू आहेत. विशेषतः खांबाळपाड्याचा देखील खेळाडू पाहिला असेल, जितू शेलार पाहिला असाल, तर अशा अनेक खेळाडूंची नावं येतात. त्यामुळेच भावेश पवारचं नाव कोण विसरायला, गोरसाईचा आपल्या भिवंडीचा मातब्बर खेळाडू की ज्या संघाने यंदाचा सीझन जर पाहिलं तर यंदाच्या सीझन मध्ये ओपन सामने जे खेळतात ओपन गटामधल्या त्या ओपनच्या जवळजवळ 15-16 टुर्नामेंट जिंकल्या आणि भावेश पवार यांनी त्यामध्ये मालिका सर्वाधिक जास्त मॅन ऑफ द सिरीज ठरला ते भावेश पवार. तर दरम्यानला पुढच्या चेंडूला मात्र कट करण्याचा प्रयत्न झाला, निश्चितच चेंडू निघतो जो कार्पेट चेंडूने सरळ सीमा पार होता चौकार, बाय स्वरूपात पंचांचा इशारा आला आणि या चौकाराने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली पलकावर ती मात्र 32 धावा. तर जे मी म्हणत होतो वैयक्तिक आणि सांघिक कामगिरी यात खऱ्या अर्थाने एक नाव घ्यावं लागेल ते वाकलन संघाचं. वाकलन संघाला कोण विसरेल, आपण पाहत असाल डोंबिवली परिसरामधला अख्ख्या संघ आपल्या वाड्यात आलेल्या ठाणे जिल्ह्यातला की हा संघ अगदी रायगड परिसरात किंवा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरताना या संघाने सर्वाधिक जास्त इथे टुर्नामेंट यंदाच्या वर्षी जिंकलेत आणि यंदाची रतनबो ट्रॉफी या संघाने जिंकली. ग्रामीण विभागामधली तब्बल 3.5 लाखाचा पारितोषिक पटकावलं. जीत भोईर असतील, बरेच त्यांचे चांगले खेळाडू आपण पाहत असाल त्या संघातले हौशी भोईर असतील आणि दरम्यान पुढच्या चेंडूवर हमला होता आणि चेंडू सीमे पार षटकार, अतिशय कडक शॉट म्हटलं जातं एका फटक्याला. या भिवंडी शहराची शान कामतघर गावाची छत्र भरली मानाची न माझ्या वराळ देवीची, छत्र भरली मानाची न माझ्या वराळ आईची, छत्र भरली मानाची न माझ्या वराळ देवीची, छत्र भरली मानाची. तर नक्कीच जत्रा तर इथे भरली आपण पाहतोय आगाई प्रीमियर लीग मध्ये. दरम्यान मात्र 2 चांगले फटके पहिला पण एक लेग बाय स्वरूपात चौकार गेला, आता मात्र षटकार बसला बॅट मधून चांगल्यापैकी चेंडूचा आवाज आपण स्वीट आवाज पाहिला आणि चेंडू सीमे पार जाताना जाऊन पोहोचलो फलकावर. धाव संख्या ती 39 धावा. पुढचा मात्र चेंडू मिस करून गेले फलंदाज, ज्या पद्धतीने चेंडू आला तर निश्चितच त्यांच्या फटका चुकला, चेंडूचा अंदाज चुकला म्हणायला गेला, चेंडू मात्र त्यांना चपून निघतो इष्टीपुणे मागे. पण निर्धार स्वरूपात प्रभाकर जी गोलंदाजी करतात त्यांना बक्षीस मगाशी आपण पहिल्याच लावलं होतं, एक विकेट घेतली तर 100 रुपये बक्षीस होतं. परंतु या 2 षटकांमध्ये अजून त्यांना विकेट मात्र काही मिळाले नाही. विकेट प्राप्त करण्यासाठी त्याचे प्रयत्न चालले आहेत आणि षटकांमधून चौथा चेंडू होता. या चेंडू हवेत राहतोय, बघूया थोडंसं तिकडे क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचत का, मात्र टप्पा उचलतायत ते आणि त्यात दरम्यान फलंदाज 2 धावा अगदी दुसरी धाव येताना मात्र फलंदाज बाद झाले. बघा आपल्या क्रीज मध्ये पोहोचू शकले नाही. निश्चितच मला वाटतं कॉल नक्कीच विवेक इजत होता की त्यांनीच कॉल दिला की दुसरी धाव तुम्ही घ्या, त्या दृष्टीने मात्र धावत सुटले आणि आपल्या क्रीज मध्ये पोहोचू शकले. त्या दरम्यान मात्र फलंदाज बाद झाले. तर संघाला एक नक्कीच आणखी एक मोठं नुकसान होते, कारण पहिला फलंदाज पहिला पण येती सुद्धा अशा प्रकारे मात्र बाद झाले तर मगाशी सुरुवातीला आणि त्यानंतर हा दुसरा फलंदाज विवेक सुद्धा बाद झाले आहेत. तर 2 चांगले फलंदाज मात्र संघाने गमावले. त्या फलकावर धावसंख्या लागली ती 2 गडी बाद होताना 38 आणि नंतर आता 39 धाव फलका लागली, नुकतीच एक धाव पूर्ण केल्यानंतर. तर कुठेतरी नक्कीच संघ ज्या पद्धतीने विचार होते की या संघात देखील मोठी धावसंख्या उभी करायची, तो हा प्रयत्नात हे 2 चांगले फलंदाज बाद झाले. तर देखील धावसंख्या चांगली म्हणावी लागेल, कारण सध्या षटक क्रमांक 3 सुरू आहे. 5 षटकांचा आपण खेळ पाहतोय, त्यातील आतापर्यंत 4 चेंडू संपले. तर अजूनही 2 चेंडू बाकी आहेत या षटकांमधून. तर प्रभाकर या षटकात गोलंदाजीची चालते, आतापर्यंत खर्च केल्यात 11 धावा 4 चेंडूवर.
पहिल्या षटकात 16 धावा, त्यानंतर दुसऱ्या षटकात रोहितने 12 धावा खर्च केल्या, म्हणजे प्रत्येक षटकात थोड्याशा धावा जास्त आल्यात. तर या षटकातला आता खेळतील प्रभाकरांचा 5वा चेंडू. नवीन फलंदाज आले ते सुनील कैलासाच्या साथीला. या चेंडू हवेमध्ये मागे फटका, तिकडे क्षेत्ररक्षक बघूया चेंडू पर्यंत पोहोचतात का, आणि अप्रतिम झेल बघा किती सुरेख झेल घेतला गेला. फलंदाज जिथे मारला फटका तिथपर्यंत पोहोचले. तर 3 फलंदाज अशा प्रकारे बाद लागत पाहता पाहता जी घसरण थोडीशी होती संघाची घसरगुंडी उडी म्हणायला लागेल क्रिकेटच्या भाषेमध्ये. आणि त्यामुळे आता मला वाटतं दत्ता येत आहेत. दत्ता गोवारी बघूया, एक बलशाली फलंदाज की ज्यांनी सुद्धा संघाला खूप वेळा चांगलं बॅटिंग करून दाखवलंय. तर अशा वेळेस त्यांच्या बॅटिंगचा किती उपयोग होतो संघाला पाहायचं. मात्र इथे सध्या जे प्लॅनिंग चाललं तर जे डावपेच आखले ते संघाने गणेश रायडर संघाने ते नक्कीच यशस्वी करून दाखवलं. त्यांची कडखड कर्णधार आपण पाहतोय की खूप चांगला त्यांचा. तर यशोधन वेखंडे आपण पाहत असाल या खरोखर ज्या खेळाडूने चांगली कामगिरी केली एक कर्णधार म्हणून. तर या स्पर्धेत आपण पाहतोय की एक यशस्वी कर्णधार, एक कुशल नेतृत्व की ज्या कर्णधाराला देखील इथे पारितोषिक मिळणार आहे या स्पर्धेतून. तर इथे मला वाटतं नक्कीच मग अशी तानसा इथून बक्षीस आलं तर सारा तानसाकडून. तर प्रभाकर यांच्याशी बक्षीस लावलं तर कृपया आपण बक्षीस जमा करायचं. त्यांना इथे त्याने 2 गडी बाद केले. तर मला वाटतं अति कॉन्फिडन्स मी म्हणेन बजरंगबली संघाने घेतला आणि परिणाम स्वरूप आपण पाहतो की पाहता पाहतांचे इथे मात्र गडी बाद एकामागोमाग फलंदाज बाद झाल्यात आणि संघ आता अडचणीत येऊन पोहोचलेला. कारण 4 गडी बाद झाल्यात. फलकावर धावसंख्या 39 लागलेली. सुरुवातीला पण दामदार सुरुवात झाली यतीश आणि विवेकेंची, परंतु त्यानंतर घसरगुंडी उडाली संघाची. आणि याचं कारण म्हणजे प्रभाकर आता अतिशय चांगला मारा करू लागल्यात या षटकामध्ये आणि लगातार 2 चेंडूवर 2 गडी बाद केल्यात. तर त्यांना जे बक्षीस लावलं तर एसआर तानसा इथून. तर प्रत्येक षटकासाठी त्यांना प्रत्येक विकेटसाठी 100 रुपयाचं बक्षीस ते त्यांनी इथे येऊन द्यावं. तत्पूर्वी मात्र आपण पाहतोय की या षटकातला समाप्ती झालेली. तर संदीप थोरात आपण हे बक्षीस कृपया तिकडनं द्यावं. एसआर ग्रुप मला वाटतं त्यांनी बक्षीस लावलं होतं. तर 2 विकेट त्यांनी घेतल्या. आता 200 रुपयाचं पारितोषिक त्यांना नक्कीच लाभलाय. प्रभाकर यांचं षटक जे संपलं किंवा त्यांचा कोटा पूर्ण झालाय. ज्यांनी संघासाठी खर्च केल्या धावा त्या 27 आणि 2 गडी बाद केले. परंतु संघाचे जर पाहिलं तर 3 फलंदाज बाद झाले, 1 धावचीत फलंदाज बाद झाला होता. तर 4 फलंदाज बाद झाले, 2 फलंदाज धावचीत स्वरूपात बाद झाले. तर अजूनही पण पाहतोय 2 षटकाचा खेळ बाकी आहे. ड्रिंक्सची वेळ पण आता थोडक्यात संपवली कारण आता वेळ आपल्यासाठी कमी राहिला आहे. आपण जर घाई करायची आपल्या फायनलचा एक सामना सुद्धा खेळायचा इथे. 4:45 वाजले आता संध्याकाळचे आणि पाहता पाहता आपल्याला नंतर एक चांगला कार्यक्रम आपल्या स्पर्धेचा खऱ्या शेवट गोड करायचा आहे. कारण हा आजचा शेवटचा दिवस आहे. तर निश्चितच चांगली सुरुवात झाली या स्पर्धेची. चांगला सांगता देखील व्हावी या सुदृष्टी आपण विचार करतोय. आणि तत्पूर्वीच मात्र आता नवीन षटकाला प्रारंभ करण्यासाठी येत आहेत गोलंदाजी मार्क वरते शिवाजी. तर गणेश रायडर खरोखरच चांगली कामगिरी त्यांची होते सध्या. या 2 षटकाचा जर विचार केला तर 2 षटकामध्ये पूर्णपणे सामन्याला कलाटणी दिलेली. कारण पहिल्या 2 षटकामध्ये तब्बल धावा 28 होत्या. त्यानंतर या षटकात चांगली बली करून धावसंख्येला लगाम लावला. 11 धावा भले या षटकात आल्या असल्या तरी त्या तुलनेत पहिल्या 2 षटकात तुलनेत धावा कमी आल्यात. आणि त्या खऱ्या त्यानं पाहायचं दत्ता गोवारी काय करतात सामन्यामध्ये. दत्ता गवारी कारण त्याच्यावर जबाबदारी आहे. तसंच कॅप्टन निलेश निमसे यांच्यावर सुद्धा ही जबाबदारी असणार आहे.
तर दोन बाहुबली फलंदाज आहेत, त्यांच्यामध्ये बॅट मनगटात मोठी शक्ती सामर्थ्य आहे आणि त्या सामर्थ्याचा वापर ते करावा लागेल सगळ्यासाठी, कारण अजूनही पण पाहतोय 11 चेंडू बाकी राहिला शिल्लक. या 11 चेंडू जर या दोन फलंदाज धडकले किंवा बरसले तर नक्कीच मोठे मोठे षटकार पाहायला मिळतील. तर या एकेरी धाव्याने संघाची धावसंख्या जपली ती 40 वर. चौथ्या षटकाला सुरुवात झाली, नुकताच पहिला चेंडू संपला आणि त्यानंतर धावसंख्या जपली फलकावरती 40 धावा पोटी. तर षटकातला पुढचा चेंडू निलेश निमसे या फलंदाजी बॅट अजून तेवढीशी तळपली नाही या स्पर्धेत. त्यांनी जरूर चांगला नेतृत्व केलं, कर्णधार पद केलंय किंवा चांगली गोलंदाजी सुद्धा केलेली, परंतु फलंदाज म्हणून त्यांना तेवढीशी संधी सुद्धा मिळाली नाही. परंतु जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेवढासा उपयोग होऊ शकला नाही संघ त्याच्या बॅटचा. तर ही आता वेळ असेल त्याच्यासाठी की खूप चांगला वेळ असेल मी म्हणतो की या सामन्यातून त्यांनी आपली बॅटिंगचं प्रदर्शन दाखवलं पाहिजे. जे कमी काही चेंडू असेल 10 चेंडू जरी राहिले असले तर 10 चेंडूत ते 2-3 चांगले स्ट्रोक मारू शकतात. प्रयत्न नक्की त्यांचा चांगला आहे, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. त्या चेंडू यावेळेस बॅटवर नीट चालला आणि कनेक्शन होऊ शकला, तरी देखील चेंडू गेला मिड ऑफ रिजनला आणि एक धाव. तर एकदम देऊन त्यांनी दत्तांना स्ट्राईक देतात. त्यांना माहिती की दत्ता यांचे स्ट्रोक खूप मोठे बलवान फलंदाज आहेत, एखादा स्ट्रोक बॅटवर चांगला बसला तर नक्कीच आरपार जाऊ शकतो. या विचाराने त्यांनी चेंडू त्यांच्याकडे स्ट्राईक दिली एक धाव घेऊन आणि षटकामध्ये धावसंख्या आपल्या 41 41. परंतु पुढचा चेंडू देखील इथे मात्र निश्चितच चांगल्यापैकी हाताळला गोलंदाजी, परंतु वाईट थोडंसं पंच म्हणतात की बराचसा बाहेर पडला. तर या वाईटनेच धावसंख्या पुढे सरकते 3 धावफलकात 42 धावा. बघा हा सामना थोडासा कमी स्कोरिंगचा होऊ शकतो, कारण ज्या पद्धतीने गणेश रायडर संघाने या संघाला जी रणनीती टाकली होती कोंडीत पकडण्यासाठी ती मात्र यशस्वी करून दाखवली आहे. कारण सुरुवातीच्या 2-3 फलंदाजांनी लवकर बाद केला त्यामुळे थोडंसं दडपण संघावर आला. तर इथे मात्र हलकीशी दाद पंचांकडे मागितली, आत्मविश्वास कमी होता या दाद मागण्यामध्ये, उत्साह जास्त होता एसटी मार्गाचा. परंतु दरम्यान मात्र सुरेख चेंडू संपतोय. तर वाईटचा इशाराला आणखी एक चेंडू वाईट ठरतोय. धाव संख्या 1 ने जाऊन पोहोचलेली फलकावरती 43 धावा 43. म्हणून बाबा स्पोर्ट्स संघ निश्चितच या दोन्ही संघांचं इतर निरीक्षण करत असेल की आपल्याला कुठे अंतिम सामन्यात काय करायचं नेमकं या दोन संघाच्या विरोधात. कारण जो संघ जिंकणार तो त्यांना सामना खेळावा लागेला त्या संघाशी बाबा स्पोर्ट्सशी. तर बाबा स्पोर्ट्स संघाला आतापर्यंत खूप वेळ मिळाला, खूप त्यांना बराच विश्रांती मिळाली. त्या विश्रांतीचा वापर नक्कीच आता ते अंतिम सामन्यामध्ये करतील फ्रेश मनाने, कारण त्यांना सुद्धा खूप मोठी संधी आहे. आतापर्यंत पाहिलं तर या स्पर्धेतले या लीग मधले जे सामने पाहिले त्यांचे ते 7 सामने तरी खेळले. 7 सामने खेळताना 6 विजय मिळवले चांगल्यापैकी आणि म्हणून हा संघ अगदी टॉपवर राहिला तो फायनल पर्यंत जाताना. पुढचा चेंडू लागले अलंग कार्पेट चेंडू खेळायला तसे चेंडू येतात तोपर्यंत फलंदाज बघूया दुसरी धाव घेतात का. तर दुसऱ्या धावेचा विचार निश्चितच पूर्ण केला गेला आणि तिसरी देखील धाव मिळू शकते बघूया. नको मात्र फेकीमध्ये दत्ता धावू शकणार नाही त्यांना माहिती आहे. अशा वेळेस 2 धावा समाधान व्यक्त केला. तर निलेश यांची तयारी होती तिसरी धाव घेण्याची, परंतु दमछाक जास्त होऊन चालला नाही कारण फटके आपल्या मारायचे, बॅटिंग पुढे करायची आहे. अशा वेळेस त्यांनी विचार केला की आपण संतुष्ट व्हावं या 2 धाव घेऊन. तर या 2 धावांनी धाव संख्या आपली फलकावरती आता 45 45. शिवाजींच्या षटकात 5 चेंडू संपल्यात, 2 चेंडू वाईट ठरल्याने आता अजून एक चेंडू खेळ बाकी आहे. तो या चौथ्या षटकामधला अंतिम चेंडू सामना करतील ते दत्ता आणि दत्तांचा मगाशीच म्हणाले की मोठा बाहुबली फलंदाज आणि चेंडूला मात्र 12 रनातून 0 फटकावून मिळवला तो सीमेपार षटकार. तर या खेळाडूकडे ती क्षमता आहे, ती क्षमता त्यांनी सिद्ध केलेली आहे अंतिम चेंडूवर आणि भला मोठा षटकार ठोकला गेला आणि या षटकाराने धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली फलकावरती 51 धावा. तर 4 षटकं संपली, 24 चेंडू खेळ संपला गेला. अजूनही 6 चेंडू खेळ बाकी राहतो शिल्लक. निश्चितच आता मात्र धावसंख्या वाढू लागली कारण ज्या गतीने धावा करायच्या त्या गती जर सुरुवातीला प्राप्त झाली परंतु आता मात्र अंतिम षटक जसं जवळ येऊ लागलं तसं मात्र फटकेबाजीला सुरुवात झाली.
तर आमचे स्कोरच आम्हाला सांगतात की 13च्या गतीने आतापर्यंत धावा लागल्यात त्या 51 धावा. भले एक धाव जरी कमी असली तरी देखील मात्र या गतीने धावा चालल्यात असंच म्हणायला लागेल. तर गेले आपण पाहतोय 4 दिवस आम्हाला खूप चांगला की इथे स्कोरिंग केलं. ऑफिशियल स्कोर म्हणून रोहन खापरे आरके, त्याचबरोबर अजय गोदडे आणि तसंच ते साईनाथ गोदडे, त्याचनंतर बंटी शेंडे यांनी सुद्धा मला स्कोरिंग खूप चांगलं केलं या स्पर्धेच्या निमित्ताने. तसंच आपण पाहत असाल तर नक्कीच इथे मात्र गणेश रायडरचे गणेश ऑर्केस्ट्रा सर सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. तर प्रत्येक जे स्पॉन्सर आहेत या स्पर्धेचे त्यांना विनंती असेल की आपण मंचावर येऊन स्थानापन्न विराजमान व्हा. आपला संघ जरी काय पराभूत झाला असला तरी देखील आपण आपले मान्यवर असाल या स्पर्धेसाठी, तर आपण सर्वांनी कृपया विनंतीला मान देऊन सन्माननीय व्यासपीठावर विराजमान व्हा सर्व स्पॉन्सर्स. तर अंतिम षटकाला सुरुवात रोहित आपल्या बॉलिंग मार्कवर. सागर जे मात्र सज्ज होतात गोलंदाजी मार्कवर. तर अंतिम षटकाचा आता खेळ बाकी राहिला, बघूया 6 चेंडूचा खेळ बाकी असताना बॅटिंग कशा प्रकारे होतीये. पहिला चेंडूला ताडमार मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत राहतो आणि शेतोषक चेंडू खाली मात्र झेल घेतला आणि मस्त फलंदाज बाद. धन्यवाद. तर आपल्यामध्ये या स्पर्धेच्या निमित्त नक्कीच रुद्र स्पोर्ट्सचे सुधीरजी गोदडे सर यांचं देखील आगमन हार्दिक हार्दिक सुस्वागतम. तर इथे मात्र फलंदाज बाद झाले. आता निलेश निमसे स्वतः आपण पाहतो कॅप्टन बाद झालाय आणि त्याच्या जागेत येतात जतीन नवीन फलंदाज दत्त सामना करतील पुढच्या चेंडूचा. तर सागर षटकातला पुढचा चेंडू, दत्ता मात्र चांगला फर्स्ट स्ट्रोक मारण्याचा नागात होते, चेंडू हवेत राहतो थोडा काळ, बघूया आणि गोलंदाज बघा वाटतावा गोलिंग अतिशय जबरदस्त गोलंदाजी मारला चांगला गोल. चैतपाकाचे महिन्याने तुझे मी जत्रला, चैतपाकाचे महिन्याने तुझे मी जत्रला, माझी वरदेवी आईचे मथर गावाला, माझी वरदेवी आईचे मथर गावाला, चैतपाकाचे महिन्याने. तर फटकेबाजी राहत मात्र लगातार 2 फलंदाज बाद झाले. सुरुवातीला निलेश बाद झाले, आता मात्र त्याच्या पाठोपाठ दत्ता सुद्धा माघारी परतलेत आणि हॅट्रिकची संधी देते ते सागरांना. धाव संख्या 51. अतिशय अंतिम षटकात हाणामारीच्या नादात 2 फलंदाज बाद झाले. षटकातला हॅट्रिकचा चेंडू आणि टप्पा कुठे पडतो हे न पाहता बॅट मात्र फिरली गेली फलंदाजांची. तर चेंडू सरळ निघतो इष्टीपणामध्ये निर्धार स्वरूपात आणि धाव संख्या स्थिरावली ती 51. यापुढे जायला तयार नाहीये कारण गोलंदाज त्याप्रमाणे अगदी चांगली गोलंदाजी करतायत. अगदी टिचून मारा चालतं, भेदक मारा पाहतो आपण. ते या गोलंदाजचा गणेश रायडर संघासाठी आपल्या संघाचा संघनायकांचा विश्वास सार्थ करतात या अंतिम षटकामधून. आणि षटकातला आता चौथा चेंडू पुन्हा एकदा बेट केलं होतं फलंदाजांना. तिथे फलंदाज मात्र जोरदार धाव घेण्याच्या नादामध्ये आपली धाव पूर्ण केली गेली का नाही, मात्र जेव्हा फलंदाज बाद झालाय अशा प्रकारे फलंदाज बाद झाला. आल्या फलंदाज माघारी परतलेत. माझी गंगाई माऊली चला गावाची सावली, माझी गंगाई माऊली चला गावाची सावली, मलकी जोत्यावरी मारिली, मलकी वज्रेश्वरी चालली. धन्यवाद डीजे वज्रेश्वर. आपण नेलात कारण पाहत असाल वज्रेश्वरी योगिनी देवीचं दर्शन तुम्ही घेतलं असेल. परंतु दरम्यान इथे पण पाहतो की आता स्वतः उपकॅप्टन मैदानात येत आहेत ते रवी निमसे की ज्यांनी सुद्धा आपण पाहिलं असेल बजरंग
बली चॅम्पियन संघासाठी चांगली गोलंदाजी, चांगली अष्टपैलू कामगिरी केली आतापर्यंत फलंदाज आणि गोलंदाज म्हणून, तर ते अगदी हलक्या पावलाने मैदानात जात आहेत. परंतु आता पाहिलं तर या षटकातले 4 चेंडू संपले आहेत, अजूनही 2 चेंडू अखेर बाकी राहिला शिल्लक बॅटिंग करण्यासाठी आणि फलकावर धावसंख्या केवळ 51. तर नाईस बॉलिंग पाहायला मिळते या षटकामध्ये सागरांचे. कुठल्याही प्रकारचे अजून त्यांनी धाव देण्याचा 2 गडी बाद केले, 1 धावशे स्वरूपात तिसरा फलंदाज बाद झाला नुकताच. तर षटकातून आता 5 चेंडू घेऊन येतील. खरोखरच अप्रतिम गोलंदाजी, अगदी मुकेश क्षणी मात्र एक चांगली गोलंदाजी करतात. कारण माहिती आहे हा षटकाचं किंवा या सामन्याचं महत्व काय आहे, कारण हा सामना आपण जिंकला तर थेट जाणार फायनल मध्ये आणि इथे विजेत्या संघाला मात्र बक्षीस असेल ते 1 लाखाचं, दुसऱ्या विजेत्या संघाला बक्षीस, उपविजेत्या संघाला 75,000 रुपये, तृतीय संघाला 51,000 आणि चतुर्थ संघाला 25,000 रुपयाचा. तर इथे मात्र अप्पर कट मारल्याचा चेंडू निश्चितच चौकार जातोय आणि या 4 धावाला उपकॅप्टन मात्र सुरुवात करतायत. तर नक्कीच ओमकार भानुशाली त्यांचा जो बाबा स्पोर्ट्स अगदी 1 लाखाची पेटी घेऊन जाण्यासाठी सज्ज झाला आहे. त्यांना माहिती आहे की 1 लाख म्हणजे किती, तर त्या दृष्टीने ती पेटी अगदी आणून ठेवली आहे. दरम्यान धावसंख्या संपवलेल्या चौकाराने ती तब्बल 55 धावा, 55. तर खूप मोठं बक्षीस आहे या परिसरामधल्या या लीग्सचं. तर बघा इकडे पिकअप आहे बाबा संघाची, तिकडे मात्र बॉलर आहे गणेश रायडर संघाची. म्हणजे बघा सर्वांची तयारी खूप मोठी आहे. तर बजरंगबली संघाने देखील तयारी ठेवली स्विफ्ट गाड्या ठेवून आणि प्रत्येकाची जय्यत तयारी. दरम्यान मात्र आपण या अंतिम षटकातला अंतिम चेंडू आणि हा चेंडू मात्र लाभ केला, त्या बघूया हवेतून मारला येतोय आणि 1 बाउंस चेंडू सरळ निघाला तो चौकार. आई जगदंबा तू रेणुका माझी तू अंबा, तू भवानी शिवरायांची, आई भवानी शिवरायांची. मोडेल पण वाकणार नाही सातांची आगरी कोल्यांची, मोडेल पण वाकणार नाही सातांची आगरी कोल्यांची, मोडेल पण वाकणार नाही सातांची आगरी कोल्यांची. धन्यवाद डीजे. धावा मात्र करायचे तर 60 धावा बरोबर 59 धावा फलकाव लागल्या आणि 60 धावांचं हे टार्गेट दिलं गेलं आहे ते गणेश रायडर संघाला सामना जिंकण्यासाठी. 5 षटकाचा खेळ 30 चेंडू आहेत आणि या 30 चेंडूत 60 धावा म्हणजे प्रत्येक षटकामध्ये 12 धावांचं हे समीकरण असेल, ते समीकरण तुम्हाला सोडवायचं आहे. तर निश्चितच ज्या पद्धतीने स्कोर जो अपेक्षित होता संघाला तो काही होऊ शकला नाही ज्या दृष्टीने आपण पाहत असाल या संघाकडे, कारण बाहुबली असलेले फलंदाज होते आणि बॅटिंग ही खास या संघाची खासियत राहिली या स्पर्धेमध्ये किंवा त्यांची हुकमी अस्त्र राहिला ते हुकमी अस्त्र मात्र या सामन्यात चाललं नाही. कारण ज्या पद्धतीने गणेश रायडर संघाने या संघाला रोखलं आणि कमी धावात थोडंसं रोखलं असं म्हणायला 59 धावा कमागाच्या सामन्यात याच संघाने तब्बल 91 धावांचं लक्ष दिलं होतं सामना जिंकण्यासाठी. त्या तुलनेत बऱ्याच मागे राहिला हा संघ आता बॅटिंग करताना. तर निश्चितच 60 धावा ह्या देखील बऱ्यापैकी धावा मी म्हणेन की ते लक्ष एवढंसं सोपं नसेल, कारण ज्या पद्धतीने गोलंदाजी झाली, ज्या पद्धतीने फिल्डिंग झाली गणेश रायडरची, त्याचप्रमाणे मात्र बजरंगबली चॅम्पियन संघ देखील प्रयत्न करेल तो या सामन्यातून या धावांचं रक्षण करण्यासाठी. तर जे प्रेक्षक वर्ग मैदानात येतात त्यांनी कृपया मैदानातून बाहेर चालायचं आहे. तर पाहूया आपण जरा घाई करा जरा, यानंतर आपला फायनलचा सामना अगदी चांगल्यापैकी प्रकाशात संपला पाहिजे या दृष्टीने आपण घाई करतोय. तर तत्पूर्वी नक्कीच आपण या स्पर्धेसाठी पण ज्या खूप मोलाचं सहकार्य लाभला ते आमच्या सर्व संघ मालकांचं, की ज्या संघ मालकांनी आपले संघ या स्पर्धेत निश्चितच सहभागी करून दिले, त्यांचा सहभाग आपण पाहिला. त्यामध्ये शैलेश भानुशाली, शैलेश पांतर संघाचे ओनर्स, त्याचबरोबर शिवशक्ती 11 अशोकजी भोईर आणि सचिनजी जोशी यांचा हा संघ, त्यानंतर गणेश रायडर गणेश वाघचावडे सरांचा हा संघ, त्यानंतर वैभवी स्पोर्ट्स संदीपजी थोरात, त्यानंतर ओमकार भानुशाली आणि विलास पाटील यांचा बाबा स्पोर्ट्स, त्यानंतर बजरंगबली चॅम्पियन निलेश निमसानी रामदास दिपुर्ते यांचा संघ,
त्यानंतर दीपकजी बोंबे आणि सुधीर गोदळे सरांचा रुद्र स्पोर्ट्स असे 7 संघांचा आपण इथे सहभाग पाहिला. आणि खरंच या स्पॉन्सरनी ज्या पद्धतीने खूप आर्थिक पाठबळ दिला आपल्या या स्पर्धेला, कारण कुठल्याही प्रकारचं स्वतःच हित न पाहता आपल्या या परिसरामध्ये चांगली स्पर्धा व्हावी, या स्पर्धेतून आपले चांगले खेळाडू पुढे जावेत हा त्यांचा मागचा उद्देश होता. म्हणून त्यांनी आर्थिक गोष्टीपेक्षा आपल्या सामाजिक बांधिलकीला महत्त्व दिलं. आणि खरोखरच खूप मोठी व्यक्तिमत्व आपण हे पाहतोय की ज्यांनी खूप मोलाचं हे सहकार्य दिलंय या स्पर्धेसाठी संघमालक म्हणून. तर त्यांचा मी खास इथे उल्लेख करेन. त्यांच्या ज्या सहकार्याने स्पर्धा आपण पाडू शकलो या 4 दिवसामध्ये, तर त्यांचं सर्वात वरचं स्थान असेल. त्यानंतर आमच्या पाहतोय या स्पर्धेसाठी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य अनेकाचं लाभलं, त्यांची नावं घेतली गेली, आणखींची नावं घ्यायची राहिली, त्यांचा देखील मी इथे उल्लेख करतो. परंतु त्यानंतर आपण पाहत असाल या स्पर्धेसाठी आम्हाला खास MC चे पंच म्हणून आपण त्यांना बोलवलं. ते हेमंत तावडे सर, अक्षय पाटोळे सर, अभिजित सावंत सर, त्याचबरोबर सावली क्रिएशन, हरीश पालवी वाडा, त्यांचे सहकारी अल्पेश आणि कल्पेश हे 2 बंधू गोतारणे, त्यांनी देखील या 4 दिवसात आम्हाला खूप मोलाचं सहकार्य दिलं. तसेच आमचे जे या स्पर्धेचे आयोजक ज्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी खास निमंत्रित केलं ते आमचे श्रीकांत भाऊ, कारण गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला आमंत्रित केलं होतं त्या अशोक भोईर सरांनी. तर यंदा सुद्धा त्यांनी आम्हाला फोन करून त्यासाठी सांगितलं आणि निश्चितच आम्हाला इथे बोलण्याची संधी त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचा देखील आम्ही इथे उल्लेख करतो. तर आता आपण जाऊया पुढच्या लगेच थेट पुढच्या इनिंगसाठी, कारण फिल्डिंग सजल्या मैदानातून आणि त्या टार्गेट येते बरोबर 60 धावा करण्याचं. तर 12च्या गतीने धावा कराव्यात सामन्यामधून विजयासाठी. प्रत्येक षटकात 12 धावा. तर निश्चितच जे नाव आपण मागच्या स्पर्धेत घेतलं आणि तसंच शंकर काका यांना कोण विसरेल, कारण त्यांनी आपण पाहिलं असेल अगदी पहिल्या दिवसापासून सुरुवातीला त्यांनी इथून सुरुवात केली आणि सकाळी रोज येऊन पहिल्यांदा सगळी साफसफाई करणं, दिवसभराची जी कामं आहेत सगळी पाण्याची व्यवस्था करणं, सगळ्या प्रकारच्या कामं त्यांनी केलीत. ते शंकर काका त्यांचं देखील खूप मोलाचं वाटा राहिलं आहे स्पर्धेसाठी, कारण खूप महत्त्वाचं योगदान त्यांचं राहिलं आहे. सर्व खेळाडूंना पाणी देण्याचं काम त्यांनी केलं, इथली व्यवस्था करण्याचं काम केलं, साफसफाई करण्याचं काम केलं आणि पूर्ण रात्रभर इथं अख्खी आपलं स्वतःचं झोप बाजूला ठेवून इथल्या सर्व गोष्टींचं रक्षण केलं आहे. तर त्यांचा सुद्धा इथे खास उल्लेख असेल, कारण मागच्या स्पर्धा आपण पाहिलं असेल खासदार चषक स्पर्धेत देखील त्यांचा खूप मोलाचा वाटा राहिला. तर त्यांचा सुद्धा मी इथे उल्लेख करतो या स्पर्धेतून. आणि आता आमचे पंच जातात मैदानात, ज्या पंचांचा आपण पाहिलं असेल त्यांची सुद्धा आपण 4 दिवसाची ही मेहनत पाहिली. अगदी कल्याण आणि अंबरनाथ इथून हे पंच आपल्या इथे आले. हेमंत तावडे सर, अक्षय पाटोळे सर, अभिजित सावंत सर. तर जाऊया आपण या सेमीफायनलच्या या दुसऱ्या इनिंग मध्ये. कल्पेश आणि यशोधन ही जोडी मैदानात आलेली सज्ज होते बॅटिंगसाठी. तर पाहायचं आता मात्र यतीश यांचा मारा सुरू होतो. यतीश यांचा आज फलंदाजीमध्ये तर पहिला चेंडू तर 2 धावांनी सुरुवात झाली या षटकांमधून, पहिल्या षटकांमधून. आणि खाता संघाचा उघडला तर षटकातला यतीश यांचा पुढचा चेंडू यायचा सुरेख चेंडू होता आणि चांगल्यापैकी चेंडू मात्र 30 मध्ये चेंडू थांबला होतोय. आपण पाहतो शॉट गलीमध्ये शतक उभे केले किंवा साधारण स्लिप प्राय स्लिप म्हटले होते टेनिस मध्ये, त्याच जागी मात्र चेंडू थांबवला होतोय. तोपर्यंत डॉट चेंडू संपलाय. तर 2 चेंडूमध्ये आतापर्यंत 2 धावा लागल्या. त्या 60 धावा करायच्या 12च्या गतीने प्रत्येक षटकामधून. त्या गणेश रायडर संघाला
आणि यतीशचा पुढचा चेंडू बॅटच्या खालच्या कडे लागून थोडासा गरम करतो, चेंडू निघतो, तो शॉट सुरुवात लागला. तिथे मात्र एक झटापट झाली थोडीशी चेंडूवर आणि तोपर्यंत फलंदाज अगदी वेगाने धाव घेत आहेत ते कल्पेश. आणि स्ट्राईकवर त्यांचा आणण्याचा प्रमाणच होता की यशोधन यांना स्ट्राईकवर आणायचं. तर अशा प्रकारे मात्र आता स्ट्राईक मिळेल ती यशोधन यांना. आणि कल्पेश यांनी या एकत्रित पाहिलं तर 3 चेंडूमध्ये 3 धावा घेतल्यात. तर जातात नॉन स्ट्रायकरला तर सामना करतील यशोधन. या फलंदाजाकडे आपण मगाच्या सामन्यातली आक्रमकता पाहिली, पण त्या आक्रमकता मगाशी त्यांना भोवली होती, त्यानंतर ते बाद झाले. पुढचा अशा परिस्थितीत बघूया. हा महत्वाचा सामना खेळत आहेत. जे लक्ष्य विजयी लक्ष्य 60 धावांचं, त्या लक्ष्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर यशोधन यांना मात्र आपलं थोडस आपल्या आक्रमक शैली थोडीशी बाजूला ठेवावी लागेल सुरुवातीला, कारण त्यांचं टिकणं खूप गरजेचं असेल सामन्यातून. तर यतीश षटकामधला चौथा चेंडू मात्र यांचं आक्रमण सुरू झालं लगेच आणि हा चेंडू त्यांनी फरार केला तो सीमा पार. तर धन्यवाद. चौकाराने आपल्या सुरुवात करतायत आणि संघाची धावसंख्या नेली ती 7 या धावसंख्येवर. तर बिनबाद 7 धावा त्यांची खेळण्याची पद्धत आपण पाहत असाल. पूर्वीच्या काळी भारतीय संघासाठी के श्रीकांत अशा प्रकारे खेळ करायचे, त्यानंतर वीरेंद्र सहवाग तशा प्रकारची त्यांचा फक्त एकच लक्ष की आक्रमक शैलीने फटकेबाजी करायची, सामना खेळायचा करायचा. आणि त्यामुळे त्यांनी स्वतःचा कधी विचार केला नाही, फक्त संघाचा विचार केला. तर लगातार 2 चौकार मारले गेलेत आणि चौकार धावसंख्या जाऊन पडल्या 11वर. तर 5 चेंडू संपले या षटकामधून आणि यतीश यांची गोलंदाजी थोडीशी का होईना फटकवली जाते, मारली जाते. पुढच्या चेंडूला सन्मान दिला, नक्कीच चांगल्या चेंडूचा सन्मान करा असं क्रिकेट म्हणतं. आणि त्या बळाचा षटक संपला गेला. अशा प्रकारे पहिल्या षटकाचा खेळ संपताना धावसंख्या 11, 12 धावा करायचे प्रत्येक षटकामधून 60 धावांची गरज आहे. निश्चितच थोडीच तोडखळ आपण पाहतो मैदानातून. खूप मोठा सामना असल्या कारणाने क्वालिफायर फायनल मध्ये जाण्यासाठी हा प्रयत्न झाला आहे. अशा वेळेस पहिलं षटक जे संपलं गेलं आणि सुरुवात देखील बऱ्यापैकी झाली म्हणावी लागेल गणेश रायडर संघाची, कारण विकेटवर आपण पाहतो कुठल्याही प्रकारची विकेट गमावली नाही आणि पहिल्या षटकामध्ये धावा आल्या त्या 11 धावा. तर 60 धावा करायच्या सामन्यामधून अजूनही पाहिलं तर 24 चेंडू खेळ बाकी राहिला. या 24 चेंडूत आता 49 धावांची गरज आहे. तर दुसऱ्या षटकासाठी आता सुरुवात होईल. पावकलेचं हे दुसरं षटक सज्ज होत आहेत स्वतः कॅप्टन. मला वाटतं बदल थोडंसं केलं या सामन्यामध्ये, कारण आतापर्यंत आपण पाहत होतो की स्वतः कॅप्टन निलेश गोलवी करायचे, परंतु इथे मात्र पावकलेचं षटक असल्या कारणाने चेंडू सोपवला तो विवेक यांच्या हातामध्ये. तर विवेक यांची सुरुवात षटकामधून राईट आर्म ओव्हर द मारा. नाईस बॉलिंग बघा, खूप चांगल्यापैकी क्वालिटीची गोलंदाजी, टप्पा अचूक साधला गेलाय त्या पट्टीवर आणि चेंडूला ज्या पद्धतीने गती दिली गेल्यानंतर चेंडू लगेच निघतो स्टेपने मागे. तर पावलेत धावा रोखण्यासाठी मात्र अचूक अशा प्रकारे माना ठेवावा लागतो. दरम्यातल्या षटकातून पुढचा चेंडू याही चांगला स्ट्रोक तिकडे क्षेत्ररक्षक बघूया चेंडू पर्यंत येत आहेत आणि त्यांना चकवून चेंडू सीमा पार.
बघा थोडेसे पाय तुझा फसे सरकला. तर गरिबी में आटा गेला असं मी म्हणेन, कारण धावा कमी येताना 120 मात्र क्षेत्रक्षण चुकी करताना चेंडू सीमा पर गेला. तर त्यामुळे धावसंख्या 4 ने वाढली गेली ती धाव फलकावर आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती 15 वर. 60 धावा फक्त करायच्या आहेत. 26 एक धाव महत्वाची, एक धाव रोखली पाहिजे हा विचार मला वाटतं क्षेत्रक्षण ठेवून क्षेत्रक्षण करणं गरजेचं असेल. परंतु चांगली बॅटिंग सध्या आपण पाहतो यशोधन आणि कल्पेश करतायत. पुढचा आखोट टप्प्याचा चेंडू आणि पाणी पवित्रा घेतला. चेंडू मात्र स्विंग केला जातो सरळ सीमेपलीकडे षटकार. निश्चितच ही ताबडतोब बल्लेबाजी आपण पाहतो मैदानातून आणि त्यानंतर चौकाराबरोबर एक षटकार आला आणि संघाची धावसंख्या जाऊन पडली ती बेधडक 21 या धावसंख्येवर. षटकातून चौथा चेंडू यायचं थोडंसं स्वतःला सावळलं आणि लगेच बघितलं स्टंपवर चेंडू जसं कव्हर करताना मात्र चेंडूला निश्चितच स्टंपचं संरक्षण केलं या चेंडूने आणि चेंडू बॅटवर हलक्याच हाताने खेळताना सॉफ्ट डिसिप्लिनने खेळताना चेंडूवर एक धाव घेतात फलंदाज. तर धावसंख्या 1 ने जाऊन पोहोचलेली ती धावफलकार 22 या अंकावर. तर परिस्थिती ओळखून दोन्ही फलंदाज खेळी करतायत यशोधन आणि कल्पेश. विशेषतः मी कल्पेशाचं कौतुक करेन की खूप धीराने खेळतायत, संयमाने खेळतायत. तर पुढचा चेंडूचा सामना करण्यासाठी म्हणतात यशोधन. याच फलंदाज बिडल पुरतोय मात्र धाव काय सोडत नाही. धाव घेतली गेली बाय स्वरूपात का होईना धाव मात्र मिळते. पंचांचा इशारा येतोय. अभिजित सावंत आपण पाहतोय खूप चांगलं व्यक्तिमत्व आपल्या या परिसरातलं. तर बाय स्वरूपात आपण धाव जी पहिली फलकावर लागताना ती 23. अजून एक चुटजा खेळ इथे बाकी राहतो या षटकामधून. आवडल्याचा अंतिम षटक आहे आणि त्यातला अंतिम चेंडू. इथे मात्र चेंडू हवेत राहतो. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणखी एक विकेटचा पतन. फलंदाज बाद. तर मी जे म्हणतो की संयम खूप चांगला होता असं कल्पेशाचा पत्ता. यावेळी संयम तरी गमावलाय. चेंडू जो थोडासा छातीच्या लेवलचा होता तो मात्र त्यांना कंट्रोल करता आला होता आणि थोडासा खेळण्याच्या नादामध्ये चेंडू जास्त हवेत राहिला आणि क्षेत्ररक्षकांच्या हाती मात्र झेल देऊन बसले आहेत. तर त्यामुळे इथे पहिलीच फलता मिळाली. पहिला विकेट गेला आणि 2 षटकं देखील संपली फलकावर. तर 2 षटकाचा पावलेचा खेळ संपताना फलकावर धावसंख्या लागली ती 23 धावा 23. म्हणजे गती चांगली अजूनही ज्या गतीने धावा करायच्या आहेत. प्रत्येक षटकामध्ये 12च्या गतीने धावा करून सामना जिंकायचे 60 धावा करताना. परंतु पहिल्या 2 षटकात साधारणतः त्या गतीने धावा आल्यात 11:30च्या गतीने 23 धावा फलकावर लागल्यात आणि पहिला फलंदाज बाद झाला. तर आता यशोधनच्या साथीला रोहित येत आहेत. तर निश्चितच तिसऱ्या षटकाला आता सुरुवात. तर आता लक्ष असणारे नक्कीच आपण बघतोय 60 धावा वगैरे 23 धाव फलकावर लागल्यात
अजूनही 37 धावांची आवश्यकता. पुढचा षटकाला सुरुवात होताना यतीश यांचा पहिला चेंडूला अगदी मात्र खाली क्षेत्रामध्ये चेंडूला ढकलला गेला. चेंडू दिसतो तो सीमेरेषे पार आणि चौकार आला. तर या चौकाराने धावसंख्या जमवले फलकावरती 27-27. अजूनही 33 धावांची आवश्यकता सामन्यामधून. निश्चितच रोमांचकता लपलेली अजूनही सांगणं कठीण आहे. पुढचा चेंडू मात्र पाठीमागे बघा सुरक्षित रक्षण झालं निलेशांचं. इथे जर चेंडू सुटला असता तर मागे गेला असता तर अजून धावा वाढल्या असत्या. पण तो वेळेस स्वतःला चांगली फिल्डिंग दाखवली नाही आणि धावा किमान मी म्हणेन की 4 धावा वाचवायला लागतं नाही. तर यतेश यांचं चांगली गोलंदाजी या षटकात पाहायला मिळाली या चेंडूवर. षटकातून 2 चेंडू खेळ संपला. तिसऱ्या षटकामध्ये आपण पाहतो गोलंदाजी सध्या यतीशांचा मारा. तर षटकातून पुन्हा एकदा सज्ज होतील आपल्या बॉलिंग मार्कवर आणि सामना करतात फलंदाज ते रोहित. यावेळेस थोडासा चेंडू बॅटच्या खालच्याकडे लागून तो घरगाव गेला. तो आनंद करता चेंडू मिसफिल्डिंग ती थोडंसं होत आहे आणि याचा फायदा घेत 2 धावा. तर या 2 धावा आल्यात संघासाठी आणि 2 धावांनी रोहितने आपला वैयक्तिक खाता उघडला. संघाची धावसंख्या त्यावर जाऊन पोहोचलेली. ती धाव फलकावर 29 धावा 29. अजून 31 धावा पाहिजेत सामन्यामध्ये. पाहिलं तर 15 चेंडू खेळ बाकी राहिला आता. कारण सध्या षटक सुरू 30 आणि त्यानंतर 2 षटकाचा खेळ बाकी आहे. म्हणजे त्या षटकातले 12 चेंडू आणि या षटकातले 3 चेंडू शिल्लक असे 15 चेंडू खेळ बाकी आहे. आणि 15 चेंडू तुम्हाला त्या धावा करायला लागतील. त्या 31 धावा. प्रत्येक चेंडूला 2 धावा याप्रमाणे खेळ करायला लागेल. 15 चेंडू 31 धावा. हो यावेळीच अप्पर कट करण्याचा प्रयत्न होता. चेंडू मात्र बराचसा बाहेर असं पाहून त्यांचा इशारा वाईटचा देत आहेत. गतीच्या नादामध्ये मात्र दिशा भटकले गोलंदाज आणि चेंडू जाऊन पोहोचला वाईट स्वरूपात. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 30 वर. चला आर्ग्युमेंट नको. पंचांसाठी कुठल्या प्रकारचं हे नको. आपण जे नियम दिले आपण नियमावली वाचले असेल. नियमावलीत उल्लेख केला आपण पेनल्टीला सामोरं जावं लागेल. अन्यथा तर दरम्यान निश्चितच षटकातून पुन्हा एकदा हा मात्र चेंडू टाकावा लागेल. तर या षटकामधला आता यतीशांचा 4था चेंडू. हो चांगला चेंडू पडतो. खाली क्षेत्रामध्ये चेंडू तसे खूप मागे असं पाहून फलंदाज दुसऱ्या धावेचा आणि मित्र मिस अंडरस्टँडिंग. परंतु फलंदाजांना जे फेक करायला पाहिजे त्या ठिकाणी केली नाही. दुसऱ्या ठिकाणी क्षेत्ररक्षकांनी फेक केलेली एसटीच्या हातामध्ये. जिथे गोलंदाज तिथे जर फेक केली असते कदाचित ही संधी हातात आली असती. परंतु 2 धावा सहज केल्या पूर्ण. तर इथे तालमेल चुकला दोन्ही फलंदाजांचा. धावांसाठी कॉलिंग महत्वाचा असतो. एस नो आणि वेट या 3 गोष्टी खूप महत्वाच्या असतात या धावण्यामध्ये. तिथे मात्र कुठेतरी कॉलिंग नव्हतं आणि त्यामुळे त्याचा फायदा मात्र मिळायला जरूर असला तरी नुकसान संघाला झालं असतं. ते मात्र थोडंसं टाळलं. अनर्थ टाळला संघाचा असं म्हणावं लागेल. तर या 2 धावा आल्या फलकावर. धावसंख्या जाऊन पडले 32 या अंकावर. या षटकातला आता 5वा चेंडू टाकण्यासाठी गोलंदाज तयार होत आहेत. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर 14 चेंडू आता बाकी राहिला शिल्लक आणि 14 चेंडू करायच्या 28 धावा. पुढच्या चेंडूला हवेतून मारला फटका. तशा चेंडू खाली येतात का बघायचं. मात्र चेंडू त्यांनी थांबवला. निश्चितच चौकार रोखल्याचं म्हणायला गेला. परंतु 2 धावा ज्या सहज घेतल्या चेंडूवर येणं महत्वाचं होतं. झेल सुद्धा होऊ शकला असता. जर तरबेज क्षेत्ररक्षक असतं तर झेल होऊ शकला असता. कारण त्यासाठी फिटनेस खूप महत्वाचा असतो. आपल्याकडे जी क्षमता तशी असल्या असली पाहिजे. फिटनेस जर चांगला असला तर. परंतु यावर 2 धावा आल्या. 2 धावा रोखल्या गेल्या आणि धावसंख्या जाऊन ती 34 अंकावर 34. कारण खूप महत्वाचा झेल मी म्हटलं असता झाला असता तर. कारण सामना टर्निंग पॉइंट ठरू शकला असता.
चांगले फलंदाजी करतात हे दोन्ही फलंदाज. या षटकातला अंतिम चेंडू होता. अजूनही 26 धावांची गरज, 13 चेंडू दाखल बाकी आहे. आणि इथे मात्र बघा पुन्हा एकदा संधी येते, बघू शतक चेंडूपर्यंत पोहोचत का, तर पुन्हा 2 धावा मिळतात. त्या षटकासाठी चेंडू गेला आणि 2 धावा पुन्हा एकदा मिळाल्या. 2 संधी गेल्या असं मी म्हणेन, परंतु षटक संपलं ते 3रं आणि 3 षटकाच्या खेळानंतर धावसंख्या आपले 36 धावा. 12ची गती कायम राखली गेली. भारतीय 36 धावा फलकाला लागला, परंतु आता पुढच्या मात्र अजून पाहतो पण 12 चेंडू दाखल बाकी आणि 24 धावा करायच्या आहेत सामन्यामधून. याच गतीने धावा करायच्या आहेत सामना जिंकण्यासाठी. तर बघा कॅश नेण्यासाठी गाडी सजून आणली गेली आहे ती गणेश रायडर संघाने. प्रत्येकाचं काहीतरी वेगळंच आहे. आपण कार्यक्रम पाहतो या स्पर्धेसाठी. बँजो सोबत त्याच्या मागे येईल बघा जयत तेरीला सगळेच लागलेत. तर आता मात्र जर घाई करत असते बघा का, अजूनही 12 चेंडू बाकी आहे, 24 धावांची गरज. बघा लो स्कोरिंग सामना होता आणि या धावा कशा प्रकारे रोखायचा असा प्रश्न निर्माण झालाय तो बजरंग बली चॅम्पियन संघाला. 12 चेंडू 24 धावा. प्रत्येक चेंडूला प्रत्येक षटकामध्ये मात्र धावा 12 करायचे आहेत आणि प्रत्येक चेंडूचा विचार केला तर 2-2 धावा करायला लागतील. आराम करू नका, लगेच आपण सामना सुरुवात करायची. पुढची अजूनही 2 षटकाचा खेळ बाकी आहे. घाई करा, फिल्डिंग लावून घ्या तरच बॅट्समन तयार होतील. चला फिल्डिंग लावून घ्या आपण. तर आता मात्र 12 चेंडूचा खेळ बाकी आहे. 12 चेंडूच करायचे ते 24 धावा. 60 धावांचं टार्गेट होतं जे टोटल एवढी मोठी नव्हती तरी देखील मात्र ज्या पद्धतीने फलंदाजी होती आपण पाहतोय इथे गणेश रायडर संघाने चांगल्यापैकी फाईट करण्याचा प्रयत्न केलाय. तर त्यामुळे सामन्यातली आता नक्कीच उत्साह प्रेक्षकांना अगदी आतुरता वाटू लागली आहे की या सामन्यात आता काय होईल. 12 चेंडू 24 धावा. सामना जवळ करण्याचा प्रयत्न होता या 2 फलंदाजांचा. मगाशी जे षटकामध्ये 2 झेलची संधी गमावल्या गेल्या तिथे थोडस काही ना सामन्याला थोडसा निश्चितच वेगळं बोलायला असतं, परंतु झेल सुटल्या गेल्यानंतर निश्चितच थोडीशी काही ना मजबूत बाजू वाटू लागत सध्या ती गणेश रायडर संघाकडून. कारण त्यांचा एकच फलंदाज आतापर्यंत बाद झाला आहे आणि 26 त्यांचं मनोबल खूपच मोठं असेल, उंचावलेलं असेल. तर अशा वेळेस तपायचं इथे कुठेतरी नक्कीच नवीन गोलंदाजाला विकेट एखादी घ्यावी लागेल. तर आता प्रत्येक षटकासाठी मात्र 100 रुपयाचं बक्षीस लागू झालेलं ते गणेश वागचुरे सरांकडून त्यांचे स्पॉन्सर. बघूया गणेश रायडर संघासाठी पहिला चेंडूवर मोठा चेंडू मात्र सीमेपार पहिला 100 रुपये लागू झाले आहेत ते वागचुरे सरांचे. कारण जबरदस्त सुरुवात झाली षटकार ठोकवून. नाकाबिरा देऊन नक्कीच मात्र बजरंग बली संघाचे आघात पोहोचाल समोरच्या संघाला. आक्रमण जेवढं कराल